यशस्वी आय एस मध्ये तुमचं स्वागत. आजच्या तरुणच्या लेक्चर मध्ये काय करू आपण, तर जे काही अहवाल आणि निर्देशांक आहेत ते अहवाल आणि निर्देशांक बघूयात. बघा, प्रत्येक जी काही परीक्षा आहे, राज्यसेवा असेल, राज्यसेवा पूर्व मुख्य किंवा कंबाईंड पूर्व आणि मुख्य, ह्या सगळ्या परीक्षांमध्ये आपल्याला जे काही अहवाल आणि निर्देशांक आहेत, म्हणजे ज्याला आपण रिपोर्ट्स अँड इंडेक्स म्हणतो, त्याच्यावरती कंपल्सरी प्रश्न असतो. आता साधारणपणे जर बघायला गेलं तर याच्यावरती 2 ते 3 प्रकारचे प्रश्न विचारले जातात. एक उदाहरण देऊन सांगतो मी तुम्हाला. जर सपोज HDI इंडेक्स आहे तर आपल्याला प्रश्न आयोग काय विचारतं, सुरुवातीच्या जर टॉपिक मध्ये बघितलं तर इकॉनॉमिक्स मध्ये प्रश्न विचारत असताना आयोग काय प्रश्न विचारतं की जे काही इंडेक्स आहेत, सपोज जर HDI आहे तर HDI कधीपासून सुरुवात झाला, तो कोण काढतं, त्याचे जनक काय, अशा टाईपचे प्रश्न विचारतात. आणि करंट अफेअर्स मध्ये जर बघायला गेलं तर एखादा इंडेक्स आहे तर त्या इंडेक्स मध्ये भारताचा क्रमांक किती आहे, त्या इंडेक्स मध्ये किती पॉइंट दिलेले आहेत भारताला, इवन ते जो काही इंडेक्स आहे त्या इंडेक्स मध्ये गेल्या वर्षी काय सुधारणा होती भारताची, यावर्षी काय प्रगती आहे, भारताचा नंबर विचारला होतो त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला नंबर कोणाचा आहे, सगळ्यात शेवटी नंबर कोणाचा आहे, आणि जे काही इंडेक्स आहेत त्या इंडेक्सचे जे काही टायटल आहेत किंवा आपण शीर्षक म्हणू शकतो किंवा एखादं थीम असते, त्या थीम वरती पण काय केला जातो, आयोगाकडून आपल्याला प्रश्न विचारला जातो. प्रत्येक परीक्षामध्ये दरवर्षी साधारणपणे ज्या काही जेवढ्या आयोगाच्या प्रश्न परीक्षा होतात त्याच्यामुळे कमीत कमी 8 ते 10 वेळा जे काही प्रश्न आहेत ह्या इंडेक्स वरती आपल्याला प्रश्न बघायला मिळतात. अतिशय महत्वाचा टॉपिक आहे, इकॉनॉमिक्सच्या दृष्टीनेही आहे, सोबतच जो काही करंट अफेअर्स आहे त्या करंट अफेअर्सच्या दृष्टीनेही हा टॉपिक काय आहे, महत्वाचा आहे. तर आपण सुरू करूयात जे काही महत्वाचे इंडेक्सेस आहेत त्या महत्वाच्या इंडेक्सेसला. बघा, त्यातला पहिला सगळ्यात महत्वाचा जो काही इंडेक्स आहे तो पहिला महत्वाचा इंडेक्स म्हणजे मानव विकास निर्देशांक. मानव विकास निर्देशांक म्हणजे काय, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स. आता हा जो काही 2021 इंडेक्स आहे, हा 2021 इंडेक्स आहे मानव विकास निर्देशांक 2021. तर हा जो काही निर्देशांक आहे, हा निर्देशांक कोण जाहीर करतं, तर जी काही संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम आहे म्हणजे जे काही UNDP आहे, तो UNDP काय करत असतं, हा जो काही निर्देशांक आहे हा निर्देशांक जाहीर करत असतं. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं काय की 2020 जी काही राज्यसेवा पूर्व परीक्षा झाली होती त्याच्यामध्ये जे काही अहवालाचं शीर्षक होतं ते विचारलेलं, तर अशाच प्रकारचं शीर्षक आताही विचारू शकतात. 2021 जो काही HDI आहे त्याचं शीर्षक काय आहे, अनिश्चित काळ अस्थिर जीवन बदलत्या जगात आपले भविष्य घडवणे. हे काय आहे, तर 2021 जे काही HDI आहे त्याचं काय आहे टायटल आहे. आणि 2021 इंडेक्स मध्ये जवळपास 199 देशांचा काय केलाय, विचार केलेला आहे. आणि हा 199 देशांमध्ये भारताचं जे काही स्थान आहे ते भारताचं स्थान काय आहे, 132 स्थानावरती आहे. 2020 अहवालामध्ये 189 देशांमध्ये भारताचं स्थान 131 होतं, म्हणजे 2020 पेक्षा भारताचं जे काही स्थान आहे ते भारताचं स्थान एका अंकाने काय झालेलं आहे, घसरलेलं आहे. त्यानंतर भारताचा जो काही स्कोर आहे, हा भारताचा स्कोर आहे 2021 मध्ये 0.633. आणि भारताचा जो काही समावेश आहे हा मध्यम मानव श्रेणी विकास श्रेणीमध्ये काय केला जातो, केलेला जातो. आपण बघितलंय की याच्या HDI 4 श्रेणी पाडल्या जातात इकॉनॉमिक्सच्या पुस्तकांमधून, एकदा ते काय करा वाचून घ्या. 2020 साली भारताचा जो काही स्कोर होता तो स्कोर होता 0.64, एवढा भारताचा स्कोर होता. म्हणजे जी काही स्कोर आहे भारताचा HDI मध्ये त्याच्यामध्येही थोडासा काय झालेला आहे, कमी आलेला आहे. आणि रँकिंग जे काही आहे ते रँकिंग पण आपलं काय कमी आले, म्हणजे 132 आहे, एक रँकिंग आपलं काय झालेलं आहे, घसरलेलं आहे. तर एवढ्या महत्वाच्या गोष्टी काय करा, HDI बद्दलच्या काय करा, लक्षात ठेवा. त्यानंतर HDI बद्दल जर महत्वाची गोष्ट बघायला गेली तर HDI जो काही आहे तो सुरुवातीला 1990 मध्ये सुरू केला. आणि HDI काढण्याची जी काही प्रेरणा आहे ती मेहबूब उल हक, जे काही पाकिस्तानचे अर्थतज्ञ आहेत मेहबूब उल हक आणि भारताचे अर्थतज्ञ अमर्त्य सेन, ह्या दोघांनी काय केलंय, तर जो काही HDI आहे तो HDI सुरू केलेला. HDI जे काही जनक आहेत ते मेहबूब उल हक यांना काय केलं जातं, म्हटलं जातं. HDI काढण्यासाठी 3 आयाम आणि 4 निर्देशांक यांचा वापर केला जातो. हा एक प्रश्न आयोग वारंवार विचारते की कोणते आयाम आहेत आणि कोणते निर्देशांक आहेत, तर याच्यावरती राज्यसेवा पूर्व परीक्षा असेल किंवा राज्यसेवा मुख्य परीक्षा असेल त्या परीक्षेमध्ये हे प्रश्न विचारले जातात. हे जे काही आहे यांच्या भूमितीय मध्यावरून काय केला जातो, तर HDI काढला जातो. एक गोष्ट इथं लक्षात ठेवा की इंडेक्सेस मधल्या सगळ्याच गोष्टी मला शक्य नाहीये घेणं, तर काही जो काही पार्ट आहे त्याचा थेरॉटिकल पार्ट तो तुम्ही काय करा, तर इकॉनॉमिक्सच्या पुस्तकामधून काय करा, वाचून घ्या. तर जे काही 3 जे काही आयाम आहेत किंवा ज्याला आपण डायमेन्शन्स म्हणतो ते आहे जन्मावेळेचं सरासरी आयुर्मान,
त्यानंतर म्हणजे दीर्घ आयुर्मान जो काही आहे ते दीर्घ आयुर्मान कशावरून काढलं जातं, तर जन्मावेळचं जे काही सरासरी आयुर्मान आहे त्याच्यावरून काय केलं जातं, दीर्घ आणि आरोग्यमय जीवन काढलं जातं. त्यानंतर पुढचा जो काही आहे ती ज्ञानाची सुगम्यता, आणि हा जो काही ज्ञानाची सुगम्यता आहे हा दोन गोष्टीवरून काढला जातो, शालेय शिक्षणातील सरासरी वर्ष आणि अपेक्षित शालेय वर्ष असे दोन निर्देशांकावरून काय केला जातो, ज्ञानाची सुगम्यता काढला जातो. आणि तिसरा जो काही आहे तो तिसरा आहे चांगले राहणीमान. चांगले राहणीमान मध्ये दरडोई उत्पन्न जिथं आपण काय करतो GNI काढतो. बघा 2020 ची जी काही राज्यसेवा पूर्व परीक्षा आहे त्या राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये तिथं GNI आयोगाने काय केलं होतं, GDP दिला होता, आणि तिथं बऱ्याच मुलांचं काय झालं होतं, चुकलं होतं. पण इथं लक्षात ठेवा की HDI काढताना GDP नाही तर तिथं काय केला जातो, चांगले राहणीमान काढण्यासाठी GNI काय केला जातो, वापर केला जातो. GDP म्हणजे काय, GNI काय, हे सगळं आपण इकॉनॉमिक्सच्या लेक्चरमध्ये काय केलेले पाहिलेलं आहे. तर अशा प्रकारचे हे जे काही 3 आयाम आणि 4 निर्देशांक आहेत यांच्या सहाय्याने काय केला जातो, HDI काढला जातो. ही महत्वाची गोष्ट काय करा, सगळ्यांनी लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचं आहे की HDI मध्ये कोणत्या देशाचं स्थान काय आहे. तर 2021 मध्ये भारताचा जो काही क्रमांक आहे हा 2021 मध्ये भारताचा क्रमांक आहे 132, आणि 2020 मध्ये भारताचा क्रमांक होता 131. ही एक गोष्ट काय करा लक्षात ठेवा. भारताला जे काही गुण मिळालेले आहेत ते भारताला गुण मिळालेले आहेत 0.633, आणि जे काही ऍव्हरेज जगाचे जर गुण बघितले तर ऍव्हरेज जगाचे गुण आहेत 0.73. ही एक गोष्ट काय करा लक्षात ठेवा. आता HDI मध्ये पहिला देश कोणता असाही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. तर HDI मध्ये पहिला देश आहे स्वित्झर्लंड, त्यानंतर नॉर्वे आणि त्यानंतर आइसलंड. बघा एक नंबरला देश कोणता आहे, एक नंबरला आहे स्वित्झर्लंड, 2 नंबरला नॉर्वे, आणि 3 नंबरला कोणता देश आहे, तर आइसलंड देश 3 नंबरला आहे. आणि जर सगळ्यात शेवटचा देश बघायला गेलं तर दक्षिण सुदान, त्यानंतर चाड, आणि 3 नंबरला नायजर. हे काय आहेत, तळाचे देश आहेत. तर एवढी सगळी जी काही इन्फॉर्मेशन आहे HDI बद्दलची, काय करा लक्षात ठेवा. HDI मध्ये भारताचा क्रमांक काय आहे 2021 रिपोर्टनुसार 132, ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. त्यानंतर पुढचं बघा लैंगिक असमानता निर्देशांक. आता हा जो काही लैंगिक असमानता निर्देशांक आहे याच्यावरतीही आयोग आपल्याला वारंवार प्रश्न विचारत असतं. तर बघा सगळ्यात महत्वाचं काय, तर जी काही कोविडची साथ आहे त्या कोविडच्या साथीमुळे जे काही लिंग असमानता आहे ते लिंग असमानता, जगाची लिंग असमानता काय झालेली आहे, तर 6.7% वाढलेली आहे. प्रश्न काय विचारला जाईल आपल्याला की लिंग असमानता निर्देशांकानुसार जगाची जी काही जगामधली जी काही लैंगिक असमानता आहे ती जगामधली लैंगिक असमानता वाढलेली आहे का कमी झालेली आहे, तर जगामधली लैंगिक असमानता काय झालेली आहे, वाढलेली आहे. आणि त्याला कारण काय देण्यात आलेलं आहे, तर जे काही कोविडची साथ होती त्या कोविडच्या साथीमुळे जगामधली जी काही लैंगिक असमानता आहे ती लैंगिक असमानता काय झालेली, वाढलेली आहे. आता बघायला गेलं तर जी काही लैंगिक असमानता आहे याच्यामध्ये भारताचं जे काही स्थान आहे ते भारताचं स्थान 132वं आहे. ही एक गोष्ट काय करा लक्षात ठेवा. आणि हे जे काही 132वं स्थान होतं हे गेल्या वर्षीही भारताचं स्थान 132वंच होतं. आणि लैंगिकचा जर आपण रिपोर्ट बघितला तर किंचित भारताने काय केलेली आहे, लैंगिक असमानता निर्देशांकामध्ये सुधारणा केलेली आपल्याला काय होते पाहायला मिळते. बघा राज्यसेवा पूर्व परीक्षेला जे काही प्रश्न होते त्याच्यामध्ये प्रश्न वारंवार विचारला होता बघा आयोगाने, यावर्षी पण 2021 पहिला होता, की कोणता जो काही इंडेक्स आहे त्या इंडेक्स मध्ये भारताने प्रगती केलेली आहे का अधोगती केलेली आहे. तर लिंग असमानता निर्देशांक जो काही आहे जेंडर इनइक्वेलिटी इंडेक्स म्हणतो आपण, तर त्याच्यामध्ये भारताने किंचितशी सुधारणा केलेली आहे. त्यानंतर हा जो काही इंडेक्स आहे हा इंडेक्स काढत असताना जे काही 3 आयाम आहेत त्या 3 आयामांचा काय केला जातो, वापर केला जातो. पुनरुत्पादक आरोग्य, सक्षमीकरण आणि श्रमिक बाजार ह्यांचा काय केला जातो, वापर केला जातो. जसं ज्याच्यामध्ये आपण बघितलं इकॉनॉमिक्सच्या पुस्तकामध्ये की संसदेमध्ये किती महिलांचं सदस्यत्व आहे, जो काही श्रम बाजार आहे त्या श्रम बाजारामध्ये महिलांचं किती प्रतिनिधित्व आहे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास काय करा की इकॉनॉमिक्सच्या पुस्तकामधून एकदा बघून घ्या. तर लैंगिक असमानता निर्देशांक जो काही आहे त्याच्यामध्येही भारताचं स्थान कितव आहे, 132वं आहे. HDI मध्येही कितव होतं ते 132वं होतं. त्यानंतर पुढचा निर्देशांक जो काही आहे तो आहे बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक, ज्याला आपण काय म्हणतो MPI म्हणतो, मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स. तर हा जो काही MPI आहे हा MPI कोणी करतं, तर जी काही UNDP संस्था आहे ती UNDP आणि ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी जी काही आहे ह्या दोन संस्था मिळून काय करतं, MPI घोषित करत असतं. आणि जी काही MPI आहे त्या MPI ची यावर्षीची स्कीम काय होती, तर
अनपॅकिंग डिप्रायव्हेशन बंडल्स टू रिड्यूस मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी. आणि 2010 मध्ये हा जो काही इंडेक्स आहे, हा इंडेक्स 2010 मध्ये काय केलेला, तर पहिल्यांदा सुरू केलेला. एमपीआय काढत असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, तर एमपीआय काढत असताना जे काही 3 डायमेन्शन आहेत किंवा 3 आयाम आणि 10 इंडिकेटर यांचा काय केला जातो, वापर केला जातो. आयोगाने आपल्याला राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये याच्यावरती वारंवार प्रश्न विचारलाय की एमपीआय काढत असताना कशाचा उपयोग केला जातो. बघा, कंबाईनची जी काही पूर्वपरीक्षा आहे त्या कंबाईनच्या पूर्वपरीक्षेमध्ये शक्यतो हे जे काही डायमेन्शन आहेत, निर्देशांक आहेत, हे विचारले जात नाहीत. मात्र राज्यसेवा मुख्य परीक्षा, पूर्वपरीक्षा दोन्हीकडेही काय केलं जातं, हे विचारलं जातं. बघा, आरोग्य हे जे काही डायमेन्शन आहे याच्यामध्ये पोषण, त्यानंतर जे काही बालमृत्यू आहे ह्या दोघांचा विचार केला जातो. शिक्षणामध्ये काय केलं जातं, शालेय शिक्षणाची वर्ष, त्यानंतर शाळेतील उपस्थिती यांचा विचार केला जातो. आणि जे काही राहणीमान आहे, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग, याच्यामध्ये स्वयंपाकाचं इंधन, स्वच्छता, पेयजल, विद्युत, घर आणि मालमत्ता या सगळ्यांचा काय केला जातो, विचार केला जातो. म्हणजे जे काही 3 डायमेन्शन आहेत आणि 10 निर्देशांक आहेत, त्या 3 डायमेन्शन आणि 10 निर्देशांकाचा वापर एमपीआय काढण्यासाठी केला जातो. त्यानंतर पुढचा जो काही महत्वाचा इंडेक्स आहे तो आहे जागतिक भूक निर्देशांक. बघा, त्याला आपण काय म्हणतो, ग्लोबल हंगर इंडेक्स, जागतिक भूक निर्देशांक, ज्याला आपण काय म्हणतो, ग्लोबल हंगर इंडेक्स. ही एक गोष्ट काय करा, लक्षात ठेवा. आयोगाने आपल्याला एक प्रश्न विचारला होता की जागतिक भूक निर्देशांक कोण काढतं, तर जो काही जागतिक भूक निर्देशांक आहे तो जागतिक भूक निर्देशांक कन्सर्न वर्ल्ड वाईल्ड ही जी काही आयर्लंड मधली संस्था आहे आणि वेल्थ हंगर लाईफ ही जर्मनी मधली जी काही संस्था आहे, ह्या दोन संस्था मिळून काय करतात, तर जागतिक भूक निर्देशांक म्हणजेच हंगर इंडेक्स काय करत असतात, काढत असतात. आता याच्यावरती पुढचा एक प्रश्न विचारलेला आहे, बघा की तो महत्वाचा आहे, की जो काही भूक निर्देशांक आहे हा भूक निर्देशांक 0 ते 100 पॉईंटच्या दरम्यान दाखवला जातो. किती पॉईंटच्या दरम्यान दाखवला जातो, तर 0 ते 100 पॉईंट जे काही आहेत त्या 0 ते 100 पॉईंटच्या दरम्यान भूक निर्देशांक दाखवला जातो. 0 एखाद्या देशाचं जर पॉईंट जर 0 असतील, तर 0 पॉईंट असल्यानंतर त्या देशामध्ये काय आहे, 0 उपासमार आहे. आणि जर 100 त्याचे पॉईंट असतील तर सर्वाधिक काय आहे, उपासमार आहे. आता जर बघायला गेलं तर भारताचा जो काही क्रमांक आहे, हा भारताचा क्रमांक आपण कशामध्ये येतो, तर 107 क्रमांक येतो. बघा, इथं 2022 जो काही आहे, त्या 2022 मध्ये भारताचा जो काही क्रमांक आहे, हा भारताचा क्रमांक आहे 107. आणि भारत जो काही आहे, त्या भारताची गंभीर उपासमार मध्ये काय होते, नोंद होते. बघा, याच्यावरती प्रश्न विचारला जाईल की 2022 मध्ये हंगर इंडेक्स मध्ये भारताचा क्रमांक किती आहे, तर भारताचा क्रमांक आहे 107 आणि 2021 मध्ये तो क्रमांक किती होता, तर तो क्रमांक होता 101. म्हणजे भारताचं जे काही स्थान आहे, ते भारताचं स्थान हंगर इंडेक्स मध्ये काय झालेलं आहे, घसरलेलं आहे. आणि सगळ्यात वाईट अवस्था कोणत्या देशाची असेल, म्हणजे सगळ्यात जास्त जर भूकबळीचे शिकार किंवा उपासमार कुठं असेल, तर जो काही येमन नावाचा देश आहे, त्या येमन नावाच्या देशामध्ये काय आहे, सगळ्यात जास्त काय आहे, उपासमार आहे. आणि भारताचा क्रमांक किती आहे, तर भारताचा क्रमांक आहे 107 2022 नुसार. आणि भारत कशामध्ये येतो, तर गंभीर उपासमार मध्ये काय होतो, भारताचा समावेश होतो. ही एक गोष्ट काय करा, लक्षात ठेवा, एक्झामसाठी काय आहे, महत्वाचं आहे. त्यानंतर जर पुढे बघायला गेलं तर स्वच्छ सर्वेक्षण 2022. बघा, प्रत्येक वर्षी हा जो काही स्वच्छ सर्वेक्षण आहे याच्यावरती प्रश्न विचारला जातो, म्हणजे विचारला जातोच. म्हणजे आजपर्यंत आत्ताची जर एक मेन झाली, त्याच्यामध्ये विटा जी काही नगर परिषद आहे त्याच्यावरती प्रश्न होता, इंदोर सगळ्यात स्वच्छ शहर आहे त्याच्यावरती प्रश्न विचारला होता, एकदा सातारा जिल्ह्याला पुरस्कार मिळवला होता त्याच्यावरतीही प्रश्न विचारला होता. प्रत्येक टॉपिकवरती इथे काय केला जातो, प्रश्न विचारला जातो. तर जे काही स्वच्छ सर्वेक्षण 2022 आहे, याचा अहवाल द्रौपदी मुर्मू यांनी काय केला, जाहीर केला. आणि याचा जो काही सर्वेक्षणाचा मुख्य विषय जो काही होता, तो होता आझादी ऍट द रेट 75. म्हणजे आझादी का अमृत महोत्सव, त्याचा मुख्य विषय का होता, आझादी ऍट द रेट 75 हा काय होता, त्याचा सर्वेक्षणाचा मुख्य विषय होता. आता सगळ्यात महत्वाचं काय, तर हे जे काही इंदोर शहर आहे, त्या इंदोर शहराने सलग 6व्यांदा, बघा इंदोर शहर जे काही आहे मध्य प्रदेश मधलं, त्याने सलग 6व्यांदा काय केलाय, स्वच्छ शहराचा काय केलाय, पुरस्कार पटकावलेला आहे. आणि सलग 3र्या वर्षी जे काही सूरत आहे, ते सूरतने काय केलंय, दुसरं स्थान पटकावलंय. जर तुम्हाला प्रश्न आला की भारतामधलं सगळ्यात स्वच्छ शहर कोणतं, तर त्याचं उत्तर काय करायचं, इंदोर द्यायचं. आणि कोणतं दुसरं नंबरचं स्वच्छ शहर जर आलं, तर ते आहे सूरत. आता महाराष्ट्रातील काही शहरांचा जर समावेश बघायला गेला, तर स्वच्छ शहरांमध्ये जे काही नवी मुंबई आहे, ते नवी मुंबई 3र्या क्रमांकावरती आहे.
आणि पुण्याचं स्थान जे काही आहे ते पुण्याचं स्थान आहे 9व्या क्रमांकाचं. त्यानंतर जी काही भुवनेश्वर महानगरपालिका आहे त्या भुवनेश्वर महानगरपालिकेला देशातील सर्वोत्कृष्ट राजधानीचा काय करण्यात आलाय, दर्जा देण्यात आलाय. भुवनेश्वर कोणती तर ओडिशाची जी काही राजधानी आहे भुवनेश्वर, त्या ओडिशाच्या भुवनेश्वर राजधानीला देशामधली सर्वोत्कृष्ट राजधानी असा काय करण्यात आलाय, दर्जा देण्यात आलेला आहे. त्यानंतर इथं सगळ्यात महत्वाचं काय की गंगेच्या काठची जी काही शहर आहेत त्यांचंही काय केला जातो, रँकिंग लावलं जातं. आणि गंगेच्या काठावरचं सगळ्यात स्वच्छ शहर जे काही आहे ते आहे हरिद्वार, 2 नंबरचं शहर आहे वाराणसी आणि 3 नंबरचं आहे ऋषिकेश. प्रश्न विचारला आहे की गंगेच्या काठावरील सगळ्यात स्वच्छ शहर कोणाला सांगितलं तर ते आहे हरिद्वार. त्यानंतर जे काही कॉन्टेनमेंट बोर्ड आहेत, आपण जे पॉलिटीमध्ये वाचतो पंचायतरान म्हणजे कॉन्टेनमेंट बोर्ड, तर देशातलं सगळ्यात स्वच्छ कॉन्टेनमेंट बोर्ड कोणतं आहे तर नाशिक महाराष्ट्रामध्ये असणारं देवळाली हे जे काही आहे ते देशामधलं सगळ्यात स्वच्छ कॉन्टेनमेंट बोर्ड आहे. अहमदाबाद दुसरं आणि त्यानंतर जे काही मध्य प्रदेशचं महू आहे ते मध्य प्रदेशमधलं महू हे तिसरं स्वच्छ कॉन्टेनमेंट बोर्ड झालेलं आहे. कॉन्टेनमेंट बोर्ड ही लक्षात ठेवा, देवळाली असल्यामुळे तिथं आपल्याला काय केला जाऊ शकतो, प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर जर मोठ्या राज्यांच्या बाबतीमध्ये जर बघायला गेलं तर मोठ्या राज्यांच्या बाबतीमध्ये सगळ्यात स्वच्छ शहर ग्रामीण भागातलं, बघा ग्रामीण भागानुसार जर विचार केला तर ग्रामीण भागानुसार सगळ्यात स्वच्छ राज्य कोणतं आहे तर तेलंगणा जे काही राज्य आहे ते तेलंगणा राज्य ग्रामीण भागामध्ये जर स्वच्छता बघितलं तर त्यामध्ये काय आहे ते अव्वल आहे. आणि दुसऱ्या क्रमांकावरती आहे हरियाणा, तिसऱ्या क्रमांकावरती आहे तमिळनाडू. मात्र ही रँकिंग कोणती आहे, तेलंगणाची रँकिंग कोणती आहे, ग्रामीण भागातल्या स्वच्छ शहरानुसार. आणि लहान राज्याचा जर विचार केला किंवा केंद्रशासित प्रदेशाचा जर विचार केला तर जे काही अंदमान निकोबार बेटं आहेत ती अंदमान निकोबार हे काय आहे सगळ्यात स्वच्छ ठरलेले आहे. बघा ज्यावेळेस मी तुम्हाला शिकवतोय त्यावेळेस जे काही वेगळ्या कलरने हायलाइट केलेलं असेल, लाल असेल निळे असेल, तर हे हायलाइट केलेले जे काही पॉईंट आहेत ते काय आहेत, महत्वाचे आहेत, तिथं काय करा थोडस लक्ष ठेवा. बघा स्वच्छ शहरांच्या बाबतीमध्ये जर बघायला गेलं तर सगळ्यात स्वच्छ शहर आहे इंदोर मध्य प्रदेश मधलं, 2 नंबरचं शहर आहे सुरत आणि 3 नंबरचं स्वच्छ शहर आहे नवी मुंबई. लक्षात ठेवा सर्वात स्वच्छ शहर 1 लाख लोकसंख्येपेक्षा जर कमी बघितलं तर आहे पाचगणी, जे काही शहर आहे ते पाचगणी शहर काय आहे, 1 लाख लोकसंख्या कमी असेल अशा शहरामध्ये ते काय आहे सगळ्यात स्वच्छ आहे. 2 नंबरला काय आहे पाटण आणि 3 नंबरला आहे कराड. म्हणजे पाचगणी पण लक्षात ठेवा, 1 लाख लोकसंख्या जास्त, 1 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असणाऱ्यामध्ये सगळ्यात स्वच्छ शहर आहे इंदोर आणि 1 लाखापेक्षा कमी लोकसंख्या असणाऱ्यांमध्ये सगळ्यात स्वच्छ शहर आहे कोणतं तर पाचगणी. ही एक गोष्ट काय करा लक्षात ठेवा. शहरी भागाचा जर विचार केला तर सगळ्यात स्वच्छ राज्य आहे मध्य प्रदेश, त्यानंतर छत्तीसगड आणि छोट्या राज्यांचा जर विचार केला तिथं तर ते आहे त्रिपुरा आणि झारखंड. बघा शहरी भागासाठी सगळ्यात स्वच्छ शहर आहे मध्य प्रदेश आणि ग्रामीण भागासाठी सगळ्यात स्वच्छ शहर कोणतं आहे, शहर म्हणण्यापेक्षा राज्य, बघा ग्रामीण भागासाठी सगळ्यात स्वच्छ राज्य आहे कोणतं, तेलंगणा, आणि शहरी भागासाठी सगळ्यात स्वच्छ राज्य जे काही आहे ते मध्य प्रदेश. म्हणजे तोंडातून चुकून जर शहर आलं असेल तर ते थोडंसं इग्नोर करा. त्यानंतर पुढचं काय तर 5 स्टार कचरा मुक्त असणारी जी काही शहरं आहेत ती कोणती कोणती आहेत तर सुरत, भोपाळ, मैसूर, नवी मुंबई, विशाखापट्टणम, तिरुपती ही जी काही शहरं आहेत ही शहरं 5 स्टार कचरा मुक्त शहर म्हणून काय करण्यात आली आहेत, गौरवण्यात आलेली आहेत. तर हा जो काही अहवाल आहे, कोणता अहवाल की ज्याच्याबद्दल आयोग आपल्याला वारंवार प्रश्न विचारतो, स्वच्छता अहवाल किंवा स्वच्छ सर्वेक्षण जे काही आहे त्याच्याबद्दलच्या सगळ्या गोष्टी काय करा लक्षात ठेवा. त्यानंतर जो पुढचा आहे निर्यता सज्जता निर्देशांक, बघा निर्यात सज्जता निर्देशांक हा जो काही निर्यात सज्जता निर्देशांक आहे याची दुसरी आवृत्ती आहे आणि जाहीर करणारी जी काही संस्था आहे ती जाहीर करणारी संस्था आहे नीती आयोग. प्रश्न विचारला जाऊ शकतो बघा निर्यात सज्जता निर्देशांक कोण जाहीर करतं तर तो नीती आयोग काय करतो जाहीर करत असतो, ती एक महत्वाची गोष्ट काय करा लक्षात ठेवा. आता हा जो काही निर्यात सज्जता निर्देशांक आहे याच्यामध्ये जर अव्वल राज्य बघायला गेलं तर किनाऱ्या भागामधलं अव्वल राज्य आहे गुजरात आणि भूविष्ठित राज्य आहे हरियाणा. ही जरी दोन राज्य जरी तुम्ही लक्षात ठेवली, किनारी भागातलं आहे गुजरात आणि दुसरं जो काही आहे ते दुसरं आहे भूविष्ठी भागामधलं हरियाणा. किनारी भागामध्ये जे काही महाराष्ट्र राज्य आहे त्या महाराष्ट्र राज्याचा काय लागतो, द्वितीय क्रमांक लागतो. ही एक महत्वाची गोष्ट काय करा लक्षात ठेवा. हिमालयीन राज्यांमध्ये क्रमांक आहे उत्तराखंडचा आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये आहे दिल्ली. तर एवढ्या 3-4 गोष्टी काय करा इथं लक्षात ठेवा, गुजरात आणि महाराष्ट्र लक्षात ठेवा, हरियाणा पण काय करा लक्षात ठेवा, प्रश्न इथं बनू शकतो. त्यानंतरच पुढचं आहे
राज्य ऊर्जा आणि हवामान निर्देशांक, बघा राज्य ऊर्जा आणि हवामान निर्देशांक। आता राज्य ऊर्जा आणि हवामान निर्देशांकांमध्ये जर बघायला गेलं तर हे जे काही नीती आयोग आहे ते नीती आयोग काय करत असतं, जाहीर करत असतं, जी काही राज्य आहेत आणि केंद्रशासित प्रदेश आहेत त्यांनी हवामान आणि ऊर्जा क्षेत्रात केलेले जे काही प्रयत्न आहेत त्यांचा मागोवा घेणारा हा काय आहे, निर्देशांक आहे। आणि याच्यामध्ये काही राज्यांना असे 1, 2, 3 क्रमांक दिले जात नाहीत, तर यांचं काय केलं जातं, गटांमध्ये विभाजन केलं जातं, फ्रंट रनर्स, अचीवर्स आणि ऍस्पिरंट असे जे काही आहेत ते असे काय केले त्यांचे, तर 3 गट केलेले आहेत, ते 3 गट एक काय करायचे थोडेसे लक्षात ठेवा। याच्यावरती एक काय करू शकतो आयोग, आपल्याला प्रश्न विचारू शकतो की 3 गट कोणते आहेत, आणि महाराष्ट्र जो काही आहे तो महाराष्ट्राचा समावेश, जे काही फ्रंट रनर्स आहेत त्या फ्रंट रनर्स मध्ये काय होतो, महाराष्ट्राचा समावेश होतो। तिथे काही एक नंबर वगैरे दिलेला नाहीये, तर राज्य ऊर्जा हवामान निर्देशांक मध्ये महाराष्ट्र जे काही आहे त्याचा समावेश फ्रंट रनर्स मध्ये होतो। त्यानंतर आहे राष्ट्रीय संस्थात्मक क्रमवारी आराखडा, बघा NIRF। आता NIRF काय आहे, तर नॅशनल इन्स्टिट्यूशनल रँकिंग फ्रेमवर्क, म्हणजे जे काही भारतामधल्या संस्था आहेत, विद्यापीठ आहेत, यांचं काय केलं जातं, रँकिंग लावलं जातं, आणि याच्यावरती काय केला जाऊ शकतो, प्रश्न विचारला जाऊ शकतो। आत्ताची जी काही टेक्निकलची प्री झाली होती त्याच्यामध्ये याच्यावरती आपल्याला काय विचारला होता, प्रश्न विचारला होता करंट अफेअर्समध्ये। बघा महत्वाचं काय, तर हा जो काही आराखडा आहे हा आराखडा द्यायला सुरुवात झाली 2015 पासून, आणि 2016 काय झालं, पहिला अहवाल त्यांनी दिलेला होता, आणि आता जे काही 2022 आहे हा काय आहे, तर 7वी आवृत्ती आहे। याचं जे काही मंत्रालय आहे ते मंत्रालय काय आहे, तर मंत्रालय आहे शिक्षण मंत्रालय, जे काही आहे ते शिक्षण मंत्रालय काय करतं, NIRF काय करत असतं, जाहीर करत असतं, याच्यामध्ये जे काही इन्स्टिट्यूट आहेत त्यांना काय केले जाते, रँकिंग दिली जाते। आता महत्वाचं काय, तर याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो का, तर यस, याच्यावरती प्रश्न विचारला जातोय, प्रश्न विचारला गेलेला आहे। जर संस्थांची क्रमवारी जर बघितली आपण, तर संस्थांमध्ये 1 नंबरला क्रमवारी मध्ये आहे IIT मद्रास, 2 नंबरला आहे IISc बँगलोर। बघा पहिला 2 तरी काय करा लक्षात ठेवा, संस्थांच्या क्रमवारीत जर बघायला गेलं तर संस्थांच्या क्रमवारीमध्ये आहे IIT मद्रास, आणि जर विद्यापीठांच्या क्रमवारीमध्ये जर बघायला गेलं तर भारतीय विज्ञान संस्था जी बँगलोरला आहे ती भारतीय विज्ञान संस्था काय आहे, ती विद्यापीठांच्या क्रमवारीमध्ये पहिल्या क्रमांकावरती आहे। जी काही टेक्निकल पूर्वपरीक्षा झाली होती आत्ता, कधी असलेली आपली, ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये झालेली, तर त्याच्यामध्ये ही भारतीय विज्ञान संस्था बँगलोर जी काही आहे त्याच्यावरती प्रश्न विचारलेला। एवढे काय करा लक्षात ठेवा, विद्यापीठामध्ये 1 नंबरला आहे भारतीय संस्था, भारतीय विज्ञान संस्था बँगलोरू, आणि संस्थांमध्ये जर बघायला गेलं तर IIT मद्रास चेन्नई ही काय आहे, 1 नंबरला आहे। सावित्रीबाई फुले विद्यापीठ जे काही आहे ते 12व्या क्रमांकावर आहे, आणि मुंबई विद्यापीठ जे काही आहे ते मुंबई विद्यापीठ 14व्या क्रमांकावरती आहे, म्हणजे पुणे विद्यापीठ 12वं आणि मुंबई विद्यापीठ कितव 14व्या क्रमांकावर आहे, ही एक गोष्ट काय करा थोडीशी लक्षात ठेवा। त्यानंतर पुढचा जो काही महत्वाचा अहवाल आहे की ज्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, बघा काय प्रश्न आहे, तर जागतिक लोकसंख्या संभावना 2022, म्हणजे जगाची लोकसंख्या किती होऊ शकते कोणत्या काळामध्ये, याच्यावरती जो काही अहवाल दिलेला आहे त्या अहवालावरती काय केला जाऊ शकतो, आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो। मग पहिलं महत्वाचं काय, तर जो काही जागतिक लोकसंख्या दिन आहे तो कधी असतो, 11 जुलैला असतो, आणि हा जो काही 11 जुलै आहे, आत्ताच पेपर झाला बघा, त्या पेपरमध्ये विचारलं होतं की जागतिक लोकसंख्या दिन कधी असतो, तर तो असतो 11 जुलैला। तर 11 जुलै च्या औचित्य साधून काय केलं, तर संयुक्त राष्ट्राने हा अहवाल काय केला दिलेला आहे, आणि त्यांनी अहवालामध्ये काय म्हटलेलं आहे, तर 2030 मध्ये जी काही जगाची लोकसंख्या आहे ती 8.5 अब्ज होईल, आणि 2050 मध्ये ती 9.7 अब्ज एवढी काय होईल, लोकसंख्या होईल। 2023 मध्ये जो काही भारत आहे तो भारत लोकसंख्येच्या बाबतीमध्ये कोणाला मागे टाकेल, तर जो काही चीन देश आहे त्या चीन देशाला काय करेल, मागे टाकेल। आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट एक काय, तर जगाची जी काही लोकसंख्या आहे ती जगाची लोकसंख्या किती झालेली आहे, 8 अब्ज झालेली आहे। बघा याच्यावरती एक प्रश्न विचारला जाऊ शकतो की जगाची लोकसंख्या किती झालेली आहे, तर जगाची लोकसंख्या 8 अब्ज झालेली आहे, आणि कोणत्या तारखेला झाली हा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर 15 नोव्हेंबर 2022। बघा तारीख लक्षात ठेवा, बालदिनानंतरची पुढचा एक तारीख लक्षात ठेवायचं की बालदिनानंतरची पुढची तारीख 15 नोव्हेंबर। तर 15 नोव्हेंबर 2022 जे काही जगाची लोकसंख्या आहे ती किती झालेली आहे, 8 अब्ज झालेली आहे। आणि संयुक्त राष्ट्राने सांगितलं की जे काही फिलिपाईन्सची राजधानी आहे मनीला, या ठिकाणी एका मुलीचा जन्म झाला, आणि त्या मुलीच्या जन्मानंतर जगाची जी काही लोकसंख्या आहे ती जगाची लोकसंख्या किती झाली, 8 अब्ज झाली। तारीख लक्षात ठेवा, 15 नोव्हेंबर
आणि सगळ्यात महत्वाचं पुढचं एक लक्षात ठेवा की मनीला जे काही ठिकाण आहे त्या ठिकाणी एका मुलीचा जन्म झाला आणि त्या मुलीच्या जन्माबरोबर लोकसंख्या किती झाली तर 8 अब्ज झालेली आहे. जर आपण बघायला गेलं तर 1808 साली जगाची जी काही लोकसंख्या आहे ती 1 अब्ज झालेली, 1987 साली ती 5 अब्ज झालेली आणि 2022 मध्ये ती किती झाली आहे 8 अब्ज झालेली आहे. हा एक थोडस काय करा फॉर्मॅलिटी म्हणून लक्षात ठेवा. जगामध्ये जर सगळ्यात जास्त लोकसंख्या कोणत्या देशाची असेल तर ती आहे चायना, चायनानंतर भारत, भारतानंतर अमेरिका, इंडोनेशिया, पाकिस्तान आणि नायजेरिया. हे 7-8 देश सुरुवातीचे तरी काय करा लक्षात ठेवा की कोणत्या सिक्वेन्सनुसार, म्हणजे जसं आपण क्षेत्रफळानुसार लक्षात ठेवतो तसं लोकसंख्येनुसार पण लक्षात ठेवा. चीन, भारत, त्यानंतर अमेरिका, इंडोनेशिया, पाकिस्तान, नायजेरिया आणि त्यानंतर ब्राझील, त्यानंतर बांगलादेश. हे काय करा थोडस लक्षात ठेवा की या सिक्वेन्स प्रमाणे काय आहे जगाची लोकसंख्या आहे. त्यानंतर पुढचं आहे NFSA. जे काही आहे NFSA, आता हे जे काही NFSA आहे तर नॅशनल फूड सिक्युरिटी ऍक्ट, याच्यानुसार जी काही राज्यांची क्रमवारी ठरवलेली आहे त्या राज्यांच्या क्रमवारीनुसार अव्वल कोण आहे वगैरे असे प्रश्न काय केले जाऊ शकतात, आपल्याला विचारले जाऊ शकतात. बघा, केंद्रीय अन्न आणि ग्राहक व्यवहार मंत्री जे काही पियुष गोयल आहेत त्यांनी काय केलंय ही रँकिंग काय केली, जाहीर केली. आणि प्रत्येक राज्यामधली जी काही TPDS प्रणाली आहे त्याच्या अंमलबजावणीनुसार काय करण्यात आलाय ही रँकिंग लावण्यात आलेली आहे. आणि जे काही राज्य आहेत त्या राज्यांमध्ये सगळ्यात वरचा जो काही क्रम आहे तो सगळ्यात वरचा क्रम कोणाचा आहे, ओडिसाचा आहे. म्हणजे जर तुम्हाला प्रश्न विचारला की NFSA म्हणजे काय, नॅशनल फूड सिक्युरिटी जे काही आहे त्याच्यानुसार जर रँकिंग लावली तर पहिला क्रमांक कोणाचा येणार आहे, तर पहिला क्रमांक जो काही आहे तो ओडिसा राज्याचा येईल, दुसरा क्रमांक येईल उत्तर प्रदेश, तिसरा आंध्र प्रदेश आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, जे काही महाराष्ट्र राज्य आहे आपलं ते महाराष्ट्र राज्य या क्रमवारीमध्ये 13व्या क्रमांकावर आहे. बघा, ही एक गोष्ट काय करा लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. त्यानंतर पुढचं आहे की जो काही ऍक्ट आहे त्या ऍक्ट बद्दल जर बघायला गेलं, अन्न सुरक्षा कायदा. बघा, अन्न सुरक्षा कायदा, कंबाईन पूर्वपरीक्षा आणि राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन्ही परीक्षांमध्ये आपल्याला एक सिंपल प्रश्न विचारला. बघा की राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा कधीचा आहे, एवढाच बेसिक एक प्रश्न विचारला होता. तर राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा जो काही आहे तो 2013चा आहे. तुम्ही प्रश्नपत्रिका उघडून बघा त्याच्यामध्ये तुम्हाला हा प्रश्न दिसेल की राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा कधीचा आहे, तर तो आहे 2013चा. आणि ही जी काही राष्ट्रीय अन्न सुरक्षा आहे याच्यामध्ये काय केलं जातं की प्रति व्यक्तीला 5 किलो अन्न काय केलं जातं प्रति महिन्याला दिलं जातं. शहरी लोकसंख्येचा जवळपास 50% भाग आणि ग्रामीण लोकसंख्येचा जवळपास 75% भाग ह्या कायद्यामध्ये काय होतो आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर जे काही गरीब कुटुंब आहे त्या गरीब कुटुंबाला दरमहा प्रति कुटुंब 35 किलो धान्य दिलं जातं. त्याच्यामध्ये तांदूळ 3 रुपये किलोने, गहू 2 रुपये किलोने आणि जी काही भरड धान्य आहे ते भरड धान्य 1 रुपये किलोने काय केलं जातं, दिलं जातं. महत्वाचा तोच प्रश्न आहे की कोणता अन्न सुरक्षा कायदा, याच्यानुसार जर रँकिंग लावली तर 1 नंबरचं राज्य आहे ओडिसा आणि जर महाराष्ट्र बघितलं तर महाराष्ट्र आहे 13 नंबरला. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा जो काही आहे तो कधीचा आहे, 2013चा आहे. ही एक गोष्ट काय करा लक्षात ठेवा, आयोगाने ते काय केले वारंवार विचारलेलं आहे. त्यानंतर आहे फॉर्च्युन ग्लोबल 500. बघा, आता हे फॉर्च्युन असेल किंवा फोर्ब्सचे आदे असतील याच्यावरती शक्यतो आयोग आपल्याला प्रश्न विचारत नाही. म्हणजे आजपर्यंत तरी कधीतरी ह्या फॉर्च्युन्स वगैरे यांच्यावरती प्रश्न विचारलेला नाहीये. तरी पण फॉर्मॅलिटी म्हणून काय करू की आपण हे बघूया. फॉर्च्युन 500 म्हणजे काय, तर जगभरातल्या 500 कंपन्या ज्या टॉपच्या कंपन्या त्यांची काय केली जाते, रँकिंग लावली जाते. आणि ह्या ज्या काही 500 कंपन्या आहेत त्या 500 कंपन्यांमध्ये आपली जी काही LIC आहे ती LIC कितव्या क्रमांकावरती आलेली आहे, 98व्या क्रमांकावरती आलेली आहे. जी काही रिलायन्स इंडस्ट्री आहे ती रिलायन्स इंडस्ट्री 104व्या क्रमांकावरती आहे. आणि या 500 कंपन्यांमध्ये भारतामधल्या एकूण किती कंपन्या, तर भारतामधल्या 9 कंपन्या. बघा, फॉर्मॅलिटी म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवा, आजपर्यंत विचारलं नाही पण विचारू जाऊ शकतं की विचारणारच नाही असं नाहीये, कदाचित हे विचारलंही जाऊ शकतं. जगामधल्या सगळ्यात जर मोठ्या कंपन्या बघायला गेल्या तर अमेरिकेची जी काही वॉलमार्ट आहे, त्यानंतर अमेरिकेचीच अमेझॉन, स्टेट ग्रीड ही जी काही आहे ती चीनची कंपनी आहे. तर ह्या जगामधल्या काय आहेत मोठ्या कंपन्या आहेत. वॉलमार्ट म्हणजे काय की जसं आपलं डीमार्ट वगैरे बिग बाजार आहे त्या टाईपमध्ये वॉलमार्ट काय आहे एक कंपनी आहे अमेरिकेमधली. आणि ती जगामधली काय सगळ्यात मोठी कंपनी काय केली जाते, मानली जाते. भारतामधल्या जर मोठ्या कंपन्या बघायला गेल्या तर
LIC आहे, LIC नंतर रिलायन्स आहे, आणि रिलायन्स नंतर जे काही आपले इंडियन ऑइल आहे ती इंडियन ऑइल कंपनी आहे. ही एक गोष्ट काय करा थोडासा लक्षात ठेवा. त्यानंतर सगळ्यात पुढचं महत्वाचं काय, तर भारतीय पर्यटन सांख्यिकी अहवाल 2022. आता बघा, हा जो काही पर्यटन अहवाल आहे 2022 हा भारताचे जे काही उपराष्ट्रपती आहेत त्या उपराष्ट्रपती यांनी काय केला, जगदीप धनखड यांनी काय केला, जाहीर केलेला आहे. पर्यटन दिन जो काही आहे तो 27 सप्टेंबरला असतो. 27 सप्टेंबरला काय केलंय, पर्यटन मंत्रालयातर्फे धनखड यांच्या हस्ते काय करण्यात आला, हा जाहीर करण्यात आला. आणि याच्यामध्ये ताजमहल जो काही आहे त्या ताजमहलने काय केले, पहिलं स्थान पटकावलेलं आहे. म्हणजे ताजमहलला काय केलं, तर सर्वात जास्त लोकांनी 32 लाख लोकांनी जवळपास काय केलंय ताजमहलला एका वर्षामध्ये भेटी दिलेल्या. आणि विदेशी लोकांनी भेटी द्यायच्या बाबतीत जर स्मारकाचा विचार करायला गेलं, तर तमिळनाडू मधील जे काही महाबलीपुरम स्मारक आहेत त्या महाबलीपुरम स्मारकाला जे काही 1.4 लाख लोकांनी जवळपास काय केलंय, तर भेटी दिलेल्या आहेत. ही एक गोष्ट काय करा लक्षात ठेवा. हे संरक्षित स्मारक आहे महाबलीपुरम, आणि या ठिकाणी 1.4 लाख विदेशी पर्यटकांनी काय केलेली आहे, भेट दिलेली आहे. अग्रस्थानी कोण आहे, तर ताजमहल काय आहे, अग्रस्थानी आहे. त्यानंतर पुढचा आहे लीड्स अहवाल. आता लीड्स अहवाल कशाबद्दल असतो, तर जे काही लॉजिस्टिक आहे त्या लॉजिस्टिक बद्दल काय असतो लीड्स अहवाल असतो. आणि लीड्स अहवालाबद्दल काही शक्यतो प्रश्न विचारणार नाहीयेत. हा जो काही अहवाल आहे हा उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी काय केलंय, जाहीर केलेला आहे. निकोप स्पर्धा आणि समर्थ विकास या माध्यमामध्ये जर रँकिंग लावायला गेलं, तर महाराष्ट्र जे काही आहे ते महाराष्ट्र काय आहे, अग्रेसर आहे. 2018 आणि 2019 साली या क्रमवारीमध्ये जे काही गुजरात राज्य आहे ते गुजरात राज्य लीड्स रिपोर्टमध्ये काय होतं, अव्वल होतं. ही एक गोष्ट काय करा लक्षात ठेवा, शक्यतो लीड्सवरती प्रश्न विचारणार नाही. त्यानंतर आहे द जागतिक विद्यापीठ क्रमवारी. बघा, आता द जागतिक ही जी काही विद्यापीठ क्रमवारी आहे ती विद्यापीठ क्रमवारी बघा, याच्यामध्ये कन्फ्युजन होतं. बऱ्याच ज्या काही संस्था आहेत त्या बऱ्याच संस्था विद्यापीठांच्या क्रमवारी लावतात. याच्यामध्ये द नावाची एक संस्था आहे, त्यानंतर QS नावाची एक संस्था आहे. मग कन्फ्युजन काय होतं माहितीये का, की कोणत्या संस्थेने जी काही क्रमवारी लावलेली आहे त्याच्यामध्ये कोणती संस्था अव्वल आहे हे थोडंसं लक्षात ठेवायला काय जातं, जड जातं. तरीही मी काय करतो की तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर पहिला जो काही रिपोर्ट आहे तो पहिला रिपोर्ट आहे द जागतिक क्रमवारी 2023. जी काही द संस्था आहे म्हणजेच टाइम्स हायर एज्युकेशन या संस्थेने काय केलाय, हा रिपोर्ट प्रकाशित केलेला आहे. आणि या रिपोर्टनुसार जी काही ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी आहे ती ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी काय आहे, अव्वल आहे. बघा लक्षात ठेवा कोणती युनिव्हर्सिटी आहे, तर ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी जी काही आहे ती ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी जगामध्ये काय आहे, अव्वल आहे. आणि या यादीमध्ये अमेरिकेमधील सगळ्यात जास्त विद्यापीठांचा काय होतो, समावेश होतो. आणि भारताच्या बाबतीमध्ये जर अव्वल संस्था बघायला गेली, तर भारतीय विज्ञान संस्था बँगलुरू जी काही आहे ती भारतीय विज्ञान संस्था बँगलुरू काय आहे, भारतामध्ये अव्वल आहे. जगामधली सगळ्यात अव्वल विद्यापीठ आहे ऑक्सफर्ड, त्यानंतर हार्वर्ड आणि त्यानंतर केम्ब्रिज. ही जी काही विद्यापीठ आहेत ती विद्यापीठ काय करा लक्षात ठेवा. प्रश्न काय विचारला जाईल की द च्या क्रमवारीनुसार सगळ्यात अव्वल विद्यापीठ कोणतं, तर द च्या क्रमवारीनुसार सगळ्यात अव्वल विद्यापीठ आहे कोणतं, ऑक्सफर्ड. आणि भारतामधल्या विद्यापीठाचा जर विचार करायला गेलं, तर ती आहे भारतीय विज्ञान संस्था. आणि भारताचं जी काही रँकिंग आहे ह्या विद्यापीठाचं रँकिंग भारतीय विज्ञान संस्थेचं, ते 251 ते 300 या रँकिंग मध्ये काय आपल्याला पाहायला मिळतं, ते काय करा थोडस लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा बघा, हा प्रश्न एक वारंवार विचारला होतो, कॉस्ट ऑफ लिव्हिंग इंडेक्स. आता हे जे काही कॉस्ट ऑफ लिव्हिंग इंडेक्स आहेत हेही 2-3 संस्था काय करतात, वेगवेगळ्या संस्था काढतात, वेगवेगळ्या संस्थांनुसार वेगवेगळे इथं रिपोर्ट येतात. मग ज्यावेळेस तुम्हाला प्रश्न विचारला जाईल त्यावेळेस प्रश्नामध्ये तिथं मेन्शन केलेलं पाहिजे की कोणत्या संस्थेच्या रिपोर्टनुसार काय करण्यात आलेलं आहे, हा आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. बघा पहिला प्रश्न इथं, पहिलं जो काही रिपोर्ट आहे तो रिपोर्ट आहे कॉस्ट ऑफ लिव्हिंग इंडेक्स. आणि हा जो काही कॉस्ट ऑफ लिव्हिंग इंडेक्स आहे तो कोणत्या संस्थेने काढलाय, तर जे काही मर्सर नावाची संस्था आहे त्या मर्सर नावाच्या संस्थेने काढलेला आहे. आणि या इंडेक्समध्ये काय सांगितलेलं आहे की परदेशी जे काही कामगार आहेत त्या परदेशी कामगारांना राहण्यासाठी हाँगकाँग हे जे काही आहे ते जगातलं सगळ्यात महागडं शहर आहे. बघा इथं 2-3 कीवर्ड लक्षात ठेवायचे आहेत. कॉस्ट ऑफ लिव्हिंग इंडेक्स कोणी काढलाय, मर्सर संस्थेने. त्यानंतर इथं टायटलमध्ये काय म्हटलंय बघा, परदेशी कामगारांना राहण्यासाठी. कोणाला राहण्यासाठी, परदेशी कामगारांना राहण्यासाठी हाँगकाँग जे काही आहे हे जगातलं सगळ्यात महागडं शहर ठरलेलं आहे. गेल्या वर्षी कोणतं शहर ठरलं होतं, आशकाबाद जे काही शहर आहे ते ठरलं होतं. आणि यावर्षी त्यावेळेस हाँगकाँग काय होतं, दुसऱ्या स्थानी होतं. भारत जो काही भारतामधली जी काही शहर आहेत ती भारतामधली शहर इथे आपल्याला बघायला जास्त मिळत नाहीत.
जवळपास या यादीमध्ये 227 शहरांचा काय करण्यात आला होता, समावेश करण्यात आला होता. 200 पेक्षा जास्त वस्तू आणि सेवा जे काही आहेत त्यांचा विचार करण्यात आला होता. आणि सगळ्यात महागडं शहर कोणतं आहे, हाँगकाँग आहे. त्यानंतर 2 नंबरचं शहर आहे झ्युरिच, 3 नंबरचं आहे जिनिवा. बघा, लक्षात ठेवा, जगातलं कामगारांना राहण्यासाठी किंवा परकीय देशाच्या कामगारांना राहण्यासाठी सगळ्यात महागडं शहर आहे हाँगकाँग, 2 नंबरचं आहे झ्युरिच. आणि जर भारताचा विचार करायला गेलं तर भारतामधलं सगळ्यात महागडं शहर कोणतं म्हणता येईल, मर्सरच्या यादीनुसार कामगारांना राहण्यासाठी मुंबई, मुंबई नंतर नवी दिल्ली आणि त्यानंतर चेन्नई. हा एक रिपोर्ट थोडासा काय करा, लक्षात ठेवा, आयोग याच्यावरती काय करतं, प्रश्न विचारत असतं. त्यानंतर आयक्यू इयर, बघा आयक्यू इयर ही जी काही संस्था आहे ती आयक्यू इयर संस्था काय करते, तर जे काही प्रदूषित शहर आहेत त्या प्रदूषित शहरांची किंवा प्रदूषित देशांची काय करते, क्रमवारी जाहीर करते. आता या ठिकाणी ही 2-3 संस्था आहेत, एक आयक्यू संस्था आहे, त्या आयक्यू संस्थेनुसार आपण पहिल्यांदा बघू. तर बघा, ही जी काही आयक्यू संस्था आहे त्यांनी आयक्यू इयर नावाचा रिपोर्ट दिलाय. आणि त्यांच्या रिपोर्टनुसार जो काही बांगलादेश आहे, हा बांगलादेश जगातला सगळ्यात जास्त प्रदूषित देश आहे. कोणता देश जगातला सगळ्यात जास्त प्रदूषित आहे, तर जो काही बांगलादेश आहे, हा बांगलादेश जगामधला काय आहे, सगळ्यात जास्त प्रदूषित शहर आहे. आणि जगामधली जी काही 50 प्रदूषित शहरं आहेत पहिली, त्या पहिल्या 50 प्रदूषित शहरांमध्ये 35 जी काही शहरं आहेत ती 35 शहरं काय आहेत, भारतामधली. आता नीट लक्षात ठेवा मी काय सांगतोय ते, फक्त महत्वाची गोष्ट काय लक्षात ठेवा की आयक्यू इयर नुसार जगामधलं सगळ्यात प्रदूषित शहर जे काही आहे ते जगामधलं सगळ्यात प्रदूषित शहर आहे भिवडी. कोणतं शहर आहे, भिवडी. जे काही शहर आहे हे भिवडी शहर जगामधलं काय आहे, सगळ्यात प्रदूषित शहर आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, 2 नंबर आहे गाझियाबाद, 3 नंबर आहे पोटनची. कारण असाच एक जो काही रिपोर्ट आहे हा दुसऱ्या नावाने परत एकदा काय करणार आहे, आपल्याला विचारला जाणार आहे. आयक्यू इयर नुसार जे काही बांगलादेश सगळ्यात प्रदूषित देश आणि भिवडी जे काही आहे भारतामधलं ती सगळ्यात प्रदूषित सिटी. त्यानंतर सगळ्यात कमी प्रदूषित शहरांच्या यादीमध्ये जर बघायला गेलं तर फिनलँड, साबा हे जे काही देश आहेत हे सगळ्यात काय आहेत, कमी प्रदूषित आहेत. सर्वात प्रदूषित राजधानी जर बघायला गेलं तर दिल्ली जी काही आहे भारताची राजधानी ही जगामधली सगळ्यात प्रदूषित काय केली जाते, राजधानी मानली जाते आयक्यू इयर नुसार. आणि त्यानंतर आहे ढाका, बांगलादेश. ही एक गोष्ट काय करा लक्षात ठेवा, याच्यावरती पण काय केलं जाऊ शकतो, आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर पुढचं आहे ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2022. आता ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स जो काही आहे हे कोणत्या संस्थेमार्फत दिला जातो, तर जागतिक बौद्धिक संपदा संघटना जी काही आहे त्या जागतिक बौद्धिक संघटना तर्फे दिला जातो. यावर्षीची थीम काय होती, व्हॉट इज द फ्युचर ऑफ इनोव्हेशन ड्रिव्हन ग्रोथ, ही काय होती थीम होती. आणि याची जी काही आवृत्ती आहे ती 15वी आवृत्ती होती. जगामधल्या जवळपास 132 अर्थव्यवस्थांचा त्यांनी काय केला, अभ्यास केला. आणि भारताला किती क्रमांक दिलाय, तर भारताला 40वा क्रमांक दिलाय. 2021 मध्ये भारताचा क्रमांक किती होता, 46वा होता. म्हणजे ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स मध्ये भारताचा क्रमांक किती आहे, 40वा आहे. पहिला देश कोणता असेल, तर तो पहिला देश आहे स्वित्झर्लंड. आणि शेवटचा जो काही देश आहे तो आहे येमन. पहिले 5 देश पण लक्षात ठेवा, स्वित्झर्लंड, अमेरिका, स्वीडन, युके, नेदरलँड, शेवटचे 5 लक्षात ठेवा. पण महत्वाचं काय लक्षात ठेवायचं, याच्यामध्ये भारताचा जो काही क्रमांक आहे हा भारताचा क्रमांक आहे 40, पहिला देश आहे स्वित्झर्लंड आणि शेवटचा देश आहे येमन. ह्या 2-3 गोष्टी, सॉरी, शेवटचा देश येमन म्हणण्यापेक्षा शेवटचा जो काही देश आहे तो शेवटचा देश आहे गिनी. येमन नाही, गिनी शेवटचा देश आहे. कोणता देश आहे शेवटचा, तर गिनी नावाचा जो काही देश आहे, गिनी नावाचा देश काय आहे, शेवटी आहे. येमन 128 आहे, गिनी 132 आहे. सॉरी, ते चुकून झालं. शेवटचा देश कोणता आहे, तर शेवटचा देश आहे गिनी. हे काय करा लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचं आहे बघा, क्यूएस अशा विद्यापीठ क्रमवारी. जसं मगाशी मी तुम्हाला म्हटलं की विद्यापीठाची जी काही क्रमवारी होती ती द या संस्थेची होती. आता कोणत्या संस्थेची, तर जी काही क्यूएस नावाची संस्था आहे त्या क्यूएस नावाच्या संस्थेने काय केलेली आहे, ही क्रमवारी जाहीर केलेली आहे. आणि कशासाठी क्रमवारी जाहीर केलेली आहे, तर जे काही आशियाई शिक्षण संस्था आहेत त्या आशियाई शिक्षण संस्थांसाठी ही क्रमवारी जाहीर केलेली आहे. 15वी आवृत्ती होती. आणि पहिल्या ज्या काही 100 संस्था आहेत त्या पहिल्या 100 संस्थांमध्ये 5 भारतीय संस्थांचा काय होतोय, समावेश होतोय. बघा, पहिल्या 3 संस्था कोणत्या आहेत, तर पेकिंग विद्यापीठ आहे चीनचं, 2 नंबर आहे राष्ट्रीय विद्यापीठ सिंगापूर. आणि भारतीय संस्थांचा जर विचार करायला गेलं तर आयआयटी मुंबई काय आहे, 40व्या क्रमांकावर, आयआयटी दिल्ली 46, आयआयटी मद्रास 53. म्हणजे आशिया खंडामधलं क्यूएस रिपोर्टनुसार जर सगळ्यात चांगलं विद्यापीठ कोणतं असेल, तर ते आहे कोणतं, पेकिंग विद्यापीठ चीन. आणि भारतामधलं कोणतं आहे, आयआयटी मुंबई
हे 40व्या क्रमांकावर आहे. कोणत्या कोणत्या रँकिंगनुसार? तर क्यूएस या रिपोर्टनुसार. हे काय करा लक्षात ठेवा, कारण ह्या गोष्टी काय आहेत महत्त्वाच्या आहेत की अहवाल कोणत्या संस्थेचा आहे. त्यानंतर पुढचं आहे हवामान बदल कामगिरी निर्देशांक. आता हवामान बदल कामगिरी निर्देशांक जे काही आहे ती कोणती संस्था देते बघा, जर्मन वॉच, न्यूक्लियर इन्स्टिट्यूट, क्लायमेट ऍक्शन नेटवर्क, ह्या ज्या काही संस्था आहेत ह्या संस्था काय करत असतात, हवामान बदल कामगिरी निर्देशांक देत असतात. आणि 63 देशांमध्ये भारताचं जे काही स्थान आहे ते भारताचं स्थान आहे 8व्या क्रमांकावरती. या संस्थेने पहिलं आणि दुसरं जे काही स्थान आहे किंवा तिसरं स्थान आहे हे कोणत्याही देशाला दिलेलं नाही, डायरेक्ट चौथं स्थान दिलंय. तर चौथं स्थान दिलेलं आहे डेन्मार्कला. आणि पाचवं स्थान कोणाला दिलंय, तर जे काही स्वीडन आहे त्या स्वीडन देशाला दिलेलं आहे. आणि शेवटचं स्थान कोणाला देण्यात आले, तर जो काही इराण देश आहे त्या इराण देशाला काय करण्यात आले, शेवटचं स्थान देण्यात आलेलं आहे. म्हणजे जर बघायला गेलं तर हवामान बदल कामगिरी निर्देशांकानुसार भारताचा क्रमांक आहे 8वा. पहिले 3 स्थानं कोणालाही दिलेलं नाही, चौथं स्थान देण्यात आले डेन्मार्कला. आणि 63 देशांमध्ये शेवटचं स्थान जे काही आहे ते इराणला देण्यात आले. आता हाच जो काही अहवाल आहे याच अहवालामध्ये विविध श्रेणी आहेत. आणि त्या श्रेणीनुसार जर भारताचा क्रमांक बघायला गेला तर जे काही हरित वायू उत्सर्जन आहे त्याच्यानुसार भारत 9व्या क्रमांकावरती आहे. अक्षय ऊर्जामध्ये भारत 24व्या क्रमांकावरती आहे. ऊर्जा वापरमध्ये भारत 9व्या क्रमांकावरती आहे. आणि जे काही हवामान धोरण आहे त्या हवामान धोरणवरती भारत कितव्या क्रमांकाला आहे, तर हवामान धोरणमध्ये भारत 8व्या क्रमांकावरती आहे. ही एक गोष्ट काय करा लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. त्यानंतर पुढचे बघा, परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स PGI, परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स PGI. तर हा जो काही PGI आहे हा 2020-21 या सालासाठी काढलेला होता, तिथं चुकून 29 झालेला आहे, ते 21 आहे. तर हा जो काही PGI आहे कोण काढतं, शिक्षण मंत्रालय काढतं. आणि जे काही आपली राज्य आहेत किंवा केंद्रशासित प्रदेश आहेत त्यांच्यामधलं जे काही शालेय शिक्षण प्रणालीचं सर्व समावेशक विश्लेषण जे काही आहे ते PGI मध्ये केलेले. PGI म्हणजेच काय, परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स. आणि शिक्षण मंत्रालय काय करत असतं, हा काढत असतं. पहिल्या स्थानावरती जर बघायला गेलं तर केरळ आणि पंजाब हे जे काही आहेत हे पहिल्या स्थानावरती आहेत. आणि PGI मध्ये जो काही महाराष्ट्र आहे हा PGI मध्ये महाराष्ट्र काय आहे, दुसऱ्या स्थानावरती आहे. ही एक गोष्ट काय करा लक्षात ठेवा. महाराष्ट्र गेल्या वर्षीच्या रिपोर्टमध्ये 8व्या स्थानावरती होता, मात्र या वर्षीच्या रिपोर्टमध्ये महाराष्ट्राने काय केलेली आहे, PGI मध्ये प्रगती केलेली आहे. ही गोष्ट काय करा लक्षात ठेवा. PGI मध्ये अव्वल कोण आहे, केरळ पंजाब. आणि दुसऱ्या क्रमांकावरती कोणाचा समावेश झालाय, तर जे काही महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्राचा समावेश होतो. त्यानंतर बघा पुढचा जो काही महत्वाचं काही रिपोर्ट आहेत याच्यामध्ये बघा, एज्युकेशन 4.0 रिपोर्ट किंवा एज्युकेशन 4.0 अहवाल. तर जी काही वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम संस्था आहे त्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम संस्थेने केलेलं आहे. शिक्षणामधली जी काही तफावत आहे ती शिक्षणामधली तफावत तंत्रज्ञानाच्या सहाय्याने भरून काढण्यासाठी एज्युकेशन 4.0 हा अहवाल काय करण्यात आलाय, सादर करण्यात आलेला आहे. ही एक गोष्ट काय करा लक्षात ठेवा. एज्युकेशन 4.0 कोणाचा आहे, तर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचा आहे. कशासाठी काढलेला आहे, तर शिक्षणामधली तफावत काय करण्यासाठी, दूर करण्यासाठी. त्यानंतर पुढचं आहे क्राईम इन इंडिया 2021, म्हणजे क्राईम इन इंडिया रिपोर्ट 2021. याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, तर हा जो काही रिपोर्ट आहे हा नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोने दिलेला आहे. आणि याच्यामध्ये काय सांगितलं, तर सगळ्यात कमी गुन्हेगारी दर जो काही आहे तो कलकत्ता शहरामध्ये आहे. आणि सगळ्यात क्राईम रेट जर जास्त असेल तर तो सगळ्यात क्राईम रेट जास्त कोणत्या शहरामध्ये, तर जे काही दिल्ली शहर आहे त्या दिल्ली शहरामध्ये सगळ्यात जास्त क्राईम रेट आहे. क्राईम रेट म्हणजे काय, तर प्रति 10 लाख लोकसंख्येमागे जे काही एका वर्षात गुन्ह्यांची नोंद झालेली आहे त्याला आपण क्राईम रेट म्हणतोय. क्राईम रेट 10 लाख म्हणजे 10 लाख लोकसंख्येमागे नोंदवलेल्या गुन्ह्यांची संख्या. सगळ्यात कमी कुठं आहे क्राईम रेट, तर कलकत्ता शहरामध्ये. आणि सगळ्यात जास्त कोणत्या शहरामध्ये, जर मोठ्या शहरांचा विचार करायला गेलं तर दिल्ली शहरामध्ये आहे. त्यानंतर आर्थिक समावेशन निर्देशांक जो काही आहे त्या आर्थिक समावेशन निर्देशांक 2022 जर विचार केला तर आर्थिक समावेशन निर्देशांक RBI ने दिलेला आहे. आणि या निर्देशांकानुसार भारताचा जो काही समावेशन निर्देशांक आहे हा 56.4 वरती पोहोचलेला आहे 53.9 वरून. ही एक गोष्ट काय करा लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचं आहे श्रम पोर्टल. बघा जी काही PSI मुख्य परीक्षा 2020 झाली त्याच्यावरती श्रम पोर्टल वरती काय करण्यात आला होता, प्रश्न विचारण्यात आला होता. आता श्रम पोर्टल कशासाठी सुरू करण्यात आलेला आहे,
तर जे काही असंघटित कामगार आहेत त्या असंघटित कामगारांची काय करण्यासाठी नोंदणी करण्यासाठी त्यांना सामाजिक सुविधा देण्यासाठी किंवा ज्या काही इतर सुरक्षा आहेत त्या इतर सुरक्षा प्रदान करण्यासाठी ई श्रम पोर्टल काय करण्यात आले सुरू करण्यात आले आणि सगळ्यात महत्वाचं काय तर हे कामगार मंत्रालयाने सुरू केलंय. तिथं आयोगाने प्रश्न काय विचारला होता की ई श्रम पोर्टल जे काही आहे ते कुणी सुरू केलं तर गृह मंत्रालयाने सुरू केलं होतं असं तिथं स्टेटमेंट दिलं होतं की जे चुकीचं होतं ई श्रम पोर्टल जे काही आहे ते कामगार मंत्रालयाने सुरू केलंय असंघटित कामगारांसाठी आणि ई श्रम पोर्टलवरती सगळ्यात जास्त जर नोंदणी कोणत्या राज्याने केली असेल तर ती नोंदणी केलेली आहे यूपी या राज्याने. याच्या खाली बघा मी काही इथं कामगिरी करणारे राज्य दिलेले आहेत. बेस्ट परफॉर्मन्स कोणी केलाय गुजरात आणि कर्नाटक आघाडीवरची राज्य आहेत आसाम पंजाब वगैरे. उत्तम कामगिरी केलेली आहे केरळ महाराष्ट्र ओडिसा. त्यानंतर अक्षंकित राज्य जे काही आहेत ते आहेत छत्तीसगड दिल्ली मध्य प्रदेश आणि उदयमुख स्टार्टअप राज्य आहे आंध्र प्रदेश आणि बिहार. हे काही एवढं लक्षात ठेवायची गरज नाहीये एवढं काही महत्वाचं नाहीये. तिथं फक्त हे लक्षात ठेवा की ई श्रम पोर्टलवरती सगळ्यात जास्त नोंदणी कोणत्या राज्यामध्ये झालेली आहे तर यूपीमध्ये झालेली आहे. कोणत्या मंत्रालयाचं आहे तर हे कामगार मंत्रालयाचं आहे हे काय करा लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचं आहे युथ इन इंडिया 2022 रिपोर्ट. बघा युथ इन इंडिया 2022 रिपोर्ट काय सांगतो आपल्याला तर भारतामधली जी काही तरुण आहेत त्या भारतामधल्या तरुणांची संख्या काय होतीये कमी होतीये. म्हणजे लोकसंख्येमधला जो काही तरुणांचा जो काही वाटा आहे हा लोकसंख्येमधला तरुणांचा वाटा काय होत चाललाय कमी होत चाललाय आणि जे काही वृद्धांचा वाटा आहे तो वृद्धांचा वाटा काय होत चाललेला आहे वाढत चाललेला आहे. त्यानंतर पुढचं बघा भारत नाविन्यता निर्देशांक 2022. आता भारत नाविन्यता निर्देशांक कोण काढतं तर जे काही नीती आयोग आहे त्या नीती आयोगाने दिलेला आहे. तिसरी आवृत्ती आहे याची आणि जे काही 66 विशेष निर्देशांक आहेत इंडिकेटर्स आहेत याच्यावरती भारत नाविन्यता निर्देशांक काढला होतो नीती आयोगातर्फे. आणि सगळ्यात नाविन्यपूर्ण जर राज्य बघायला गेलं तर ते आहे कर्नाटक, 2 नंबरला आहे तेलंगणा, 3 नंबरला हरियाणा, 4 नंबरला महाराष्ट्र. प्रश्न जर विचारला गेला आपल्याला की सगळ्यात नाविन्यपूर्ण राज्य कोणतं तर सगळ्यात नाविन्यपूर्ण राज्य आहे मोठ्या राज्यांमध्ये कर्नाटक आणि मोठ्या राज्यांमध्ये 4 नंबरला कोणाचा क्रमांक लागतो महाराष्ट्राचा. ईशान्य राज्यामध्ये आहे मणिपूर आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये नाविन्यपूर्ण निर्देशांकानुसार तर जे काही चंदीगड आहे ती चंदीगड काय आहे अव्वल आहे. त्यानंतरचं पुढचं आहे जागतिक हवामान वाहतूक सुरक्षा क्रमवारी. बघा याच्यावरती काय काय प्रश्न विचारलाय तर 2019 साली जी काही ग्रुप सी ची प्री झालेली त्याच्यामध्ये आय सी ए ओ याचा काय केला होता फुल फॉर्म विचारला होता. इंटरनॅशनल सिव्हिल एव्हिएशन ऑर्गनायझेशन हा काय आहे याचा फुल फॉर्म आहे. हा फुल फॉर्म काय केला होता आपल्याला पेपरला विचारला होता प्री मध्ये. आणि जागतिक हवामान वाहतूक सुरक्षा क्रमवारी जी काही आहे त्याच्यामध्ये भारताचा जो काही क्रमांक आहे हा भारताचा क्रमांक 48वा आहे. अव्वल स्थानी कोण आहे सिंगापूर आहे. हे काय करा लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. बघा जागतिक विमान सुरक्षा क्रमवारी अव्वल स्थान जे काही आहे ते अव्वल स्थान सिंगापूरचं आहे आणि त्यानंतर यूएई आणि दक्षिण कोरिया यांचा काय होतो क्रमांक लागतो. भारताचा क्रमांक आहे 48. त्यानंतर बघा भारतातील 8 शहरं सर्वाधिक प्रदूषित आहे. मगाशी जी काही मी तुम्हाला दिलेली यादी ती यादी आयक्यूईआर या संस्थेची होती. कोणत्या संस्थेची होती आयक्यूईआर. आता इथं जर तुम्ही ही यादी बघितली तर या यादीनुसार कोणती कोणाची यादी आहे जागतिक हवामान गुणवत्ता निर्देशांक. बघा जागतिक हवामान गुणवत्ता निर्देशांकानुसार जे काही गुरुग्राम आहे ते गुरुग्राम काय आहे सर्वाधिक प्रदूषित शहर आहे. आणि मगाशी आपण कोणतं बघितलं होतं तर मगाशी भिवडी शहर जे काही आहे ते सगळ्यात प्रदूषित बघितलं होतं. तर हा फरक करायला शिका जे आयक्यूईआर होतं त्याच्यानुसार भिवडी आणि जागतिक हवामान गुणवत्ता निर्देशांक आहे याच्यानुसार प्रदूषित शहर कोणतं आहे तर प्रदूषित शहर आहे गुरुग्राम. असा एक थोडासा काय करा फरक करायला शिका. याच्यावरती आपल्याला काय करू शकतो प्रश्न विचारू शकतो कारण तुम्हाला भिवडी आणि गुरुग्राम याच्यामध्ये कन्फ्युजन व्हायला नको. जागतिक हवामान गुणवत्ता निर्देशांकानुसार गुरुग्राम काय आहे सर्वाधिक प्रदूषित आहे आणि 10 शहरांमध्ये भारताच्या 8 शहरांचा काय होतोय प्रदूषित शहरांमध्ये काय होतो समावेश होतो ही एक गोष्ट काय करा लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचं बघा लडाखमध्ये जे काही लिंग गुणोत्तर आहे त्या लडाखमध्ये काय जन्माच्या वेळेचं लिंग गुणोत्तर काय आहे सर्वाधिक आहे याची काय झालेली आहे नोंद झालेली आहे. सर्वाधिक लिंग गुणोत्तर जे काही आहे ते सर्वाधिक लिंग गुणोत्तर जन्माच्या वेळेचं आहे लडाखमध्ये 2020 च्या याच्यानुसार. त्यानंतर जे काही आहे ते अरुणाचल प्रदेश
आणि शेवटचं जर राज्य बघितलं तर ते आहे मणिपूर. आयोग लोकसंख्येवरतीही प्रश्न विचारला जाऊ शकतो, करणमध्येही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर 2020 रिपोर्टनुसार सर्वाधिक जन्मावेळचं लिंग गुणोत्तर जे काही आहे ते आहे लडाखमध्ये आणि त्यानंतर आहे अरुणाचल प्रदेश. आणि जर शेवटचं राज्य बघायला गेलं तर ते आहे मणिपूर आणि मणिपूर नंतर दादरा नगर हवेली. मग अशी जसं आपण द चा रिपोर्ट बघितला होता की जागतिक क्रमवारीमध्ये जे काही अव्वल विद्यापीठ आहे तो द चा रिपोर्ट बघितला होता. आता कोणाचा रिपोर्ट बघायचा आपल्याला, तर क्यूएसचा रिपोर्ट बघायचा आहे. क्यूएस नुसार जागतिक क्रमवारीत अव्वल स्थान कोणाचं आहे, तर जे काही MIT संस्था आहे ते MIT संस्थेचं आहे बघा. आणि मगाशी जो काही द नुसार आपण बघितलं तिथं कोणतं होतं, ऑक्सफर्ड होतं. एक नंबरला आहे कोणतं इथं, MIT. MIT नंतर आहे केम्ब्रिज, त्यानंतर आहे स्टॅनफोर्ड विद्यापीठ. आणि चार नंबरला इथं कोण दिसतंय आपल्याला, कोण दिसतंय, ऑक्सफर्ड. मगाशी द च्या नुसार एक नंबरला कोण होतं, ऑक्सफर्ड होतं. आता क्यूएस नुसार एक नंबरला कोण आहे, MIT आहे. हे काय करा लक्षात ठेवा. भारतामधल्या संस्थांचा जर विचार करायला बघितलं तर जे काही बेंगलुरु IISC बेंगलुरु आहे ते आहे अव्वल आणि IIT मुंबई काय आहे दुसऱ्या क्रमांकावरती आहे. हे काय करा लक्षात ठेवा. त्यानंतर अन्न सुरक्षा निर्देशांक बघा. मगाशी अन्न सुरक्षा निर्देशांक जो काही आहे तो आपण कशानुसार बघितला होता, तर अन्न सुरक्षा जो काही कायदा आहे त्या कायद्यानुसार आपण निर्देशांक बघितला होता. त्या अन्न सुरक्षा कायदा निर्देशांकानुसार तिथं अव्वल कोण होतं, ओडिसा होतं आणि महाराष्ट्र 13 क्रमांकावरती होता. आता हिथं रिपोर्ट कोणता आहे बघा, हिथं रिपोर्ट कोणता आहे, राज्य अन्न सुरक्षा निर्देशांक. तर हा जो काही राज्य अन्न सुरक्षा निर्देशांक आहे त्या राज्य अन्न सुरक्षा निर्देशांकामध्ये अव्वल राज्य आहे तमिळनाडू. मगाशी आपण काय केला होता, नॅशनल फूड सिक्युरिटी ऍक्ट नुसार अव्वल राज्य बघितलं होतं ते होतं ओडिसा. आणि हिथं काय आहे, राज्य अन्न सुरक्षा निर्देशांक, एक नंबरचं राज्य आहे तमिळनाडू, 2 नंबरचं राज्य आहे गुजरात, 3 नंबरचं राज्य आहे महाराष्ट्र. छोट्या राज्यांमध्ये जर बघायला गेलं तर अव्वल राज्य आहे गोवा आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये जम्मू काश्मीर काय आहे, अव्वल राज्य आहे. थोडासा फरक काय करा तुम्ही लक्षात ठेवा, वाटलं तर हे जे काही लेक्चर आहे ते एकदा दोनदा बघून घ्या. त्यानंतर पुढचं आहे जे काही फोर्बची यादी आहे, फोर्बच्या यादीवरती शक्यतो प्रश्न विचारलेला नाहीये आपल्याला. तर फोर्बच्या यादीनुसार जगातील सर्वोत्तम नियोक्ता क्रमवारी म्हणजेच एम्प्लॉयर क्रमवारी जर बघायला गेलं तर रिलायन्स इंडस्ट्री जी काही आहे ती जगामध्ये 20 क्रमांकावरती आहे. आणि दक्षिण कोरियाची जी काही सॅमसंग कंपनी आहे ती सर्वोत्तम नियोक्ता क्रमवारीमध्ये काय आहे, अव्वल क्रमांकावरती आहे. त्यानंतर पुढचं बघा, पब्लिक अफेअर्स इंडेक्स. बघा ही जी काही पब्लिक अफेअर्स इंडेक्स आहे ही बँगलोर मधली एक संस्था आहे बघा, पब्लिक अफेअर्स सेंटर. ह्या बँगलोर मधल्या संस्थेने काय केलंय तर पब्लिक अफेअर इंडेक्स जाहीर केलेला आहे. आणि जे काही मोठी राज्य आहेत त्या मोठ्या राज्यामध्ये हरियाणा जे काही आहे त्या हरियाणा पब्लिक अफेअर्स इंडेक्स मध्ये सर्वोत्तम राज्य आहे. आणि छोट्या राज्यांमध्ये जर बघायला गेलं तर सिक्कीम जे काही आहे ते सिक्कीम काय आहे, अव्वल राज्य आहे. हे काय करा लक्षात ठेवा, पब्लिक अफेअर्स इंडेक्स हा याच्यानुसार हरियाणा आणि जे काही सिक्कीम आहे ते अव्वल आहे. बँगलोर मधली जी काही संस्था आहे ती काय करते, याच्याबद्दल रिपोर्ट देत असते. त्यानंतर पुढचं आहे जे काही 5 मृत्यू दर जो काही आहे त्या 5 मृत्यू दरामध्ये काय झालेली आहे, घट झालेली आपल्याला बघायला मिळते. बघा साधारणपणे जर बघायला गेलं तर 2019 मध्ये तो जो काही मृत्यू दर होता तो होता 35 आणि आता तो जो काही मृत्यू दर आहे तो आहे आता 32. म्हणजे बालमृत्यू दर कसा काढला होतो, तर 1000 बालकांमागे जे काही मृत्यू होतात त्याच्यावरती काढला होतो. मग महत्वाचं काय की 5 जो काही मृत्यू दर आहे त्याच्यामध्ये घट झालेली आहे, आधी तो 35 होता आता तो किती झालेला आहे, 32 झालेला आहे. ही एक गोष्ट काय करा लक्षात ठेवा. बघा लोकसंख्येच्या बाबतीमध्ये हा चार्ट एक थोडासा महत्वाचा ठरू शकतो तुम्हाला. अब्रक मृत्यू दरामध्ये सर्वाधिक अब्रक मृत्यू दर जो काही आहे तो मध्य प्रदेशमध्ये, सर्वात कमी केरळमध्ये. लोकसंख्या टॉपिकमध्ये तुम्ही इथं बघून घ्या, इथं मी फक्त तुम्हाला ते फॉर्मॅलिटी सांगतो. जन्माच्या वेळेचं गुणोत्तर जे काही आहे ते सर्वाधिक केरळ, सगळ्यात कमी उत्तराखंड. नवजात मृत्यू जे काही आहेत ते एक बघा. त्यानंतर प्रजनन दर सर्वाधिक आहे बिहारमध्ये, सगळ्यात कमी दिल्लीमध्ये. ढोबळ जन्मदर सर्वाधिक आहे बिहार, कमी आहे केरळ. तर हे काय करा थोडंसं बघून घ्या, जे काही आपलं भूगोलाचं पुस्तक असेल त्या भूगोलाच्या पुस्तकामधून ह्या गोष्टी काय करा एकदा क्लिअर करून घ्या. त्यानंतर पुढचं आहे बघा की भारतातील असमानता अहवाल. आणि असमानता अहवाल कशाच्या बाबतीमध्ये सांगण्यात आला हा, तर इंटरनेटच्या बाबतीमध्ये सांगण्यात आला आहे. म्हणजे 61% पुरुषांच्या तुलनेत फक्त 31% महिलांकडे काय आहे, स्वतःचा मोबाईल आहे.
म्हणजे 1/3 महिला ज्या काही आहेत त्या 1/3 महिलांकडेच काय आहे, स्वतःचा मोबाईल आहे, असा ह्या असमानता अहवालामध्ये आपल्याला बघायला मिळतं. आणि इंटरनेटचा जो काही सर्वाधिक वापर आहे, हा इंटरनेटचा सर्वाधिक वापर कोणत्या राज्यामध्ये होतो, महाराष्ट्र राज्यामध्ये होतो. आणि सर्वात कमी इंटरनेटचा जो काही वापर आहे, हा सर्वात कमी इंटरनेटचा वापर कुठे होतो, तर जे काही बिहार राज्य आहे त्या बिहार राज्यामध्ये होतो. त्यानंतर पुढचा आला बघा आता कॉस्ट ऑफ लिव्हिंग इंडेक्स. मगाशी आपण कॉस्ट ऑफ लिव्हिंग इंडेक्स बघितला होता, मात्र तो कोणत्या संस्थेचा बघितला होता, मर्सर या संस्थेचा. बघा मर्सर या संस्थेचा बघितला होता. आणि कामगारांना राहण्यासाठी जगातलं सगळ्यात महागड शहर आपण हाँगकाँग बघितलं होतं, कॉस्ट ऑफ लिव्हिंग इंडेक्स मर्सरचा बघितला होता. आता इथं पुन्हा एकदा आलेलं आहे, काय आलेलं आहे, कॉस्ट ऑफ लिव्हिंग इंडेक्स. मात्र हा जो काही कॉस्ट ऑफ लिव्हिंग इंडेक्स आहे हा कोणत्या संस्थेचा आहे बघा, इकॉनॉमिक्स इंटेलिजन्स युनिट म्हणजे EIU या संस्थेद्वारे दिलेला आहे. आणि याच्यानुसार काय सांगण्यात आलंय, तर जो काही जगण्याचा खर्च आहे हा सरासरी 8% काय झालेला आहे, वाढलेला आहे. बघा न्यूयॉर्क आणि सिंगापूर ही जगातली सगळ्यात महागडी शहर आहेत. राहण्यासाठी सगळ्यात महागडे शहर कोणते जगामधलं, तर न्यूयॉर्क आणि सिंगापूर आहे. त्याच्यानंतर जे काही तेलाव्यू आहे, हाँगकाँग आहे, यांचा काय लागतो, नंबर लागतो. मग अशी हाँगकाँग होतं, रिपोर्ट कोणता होता, मर्सर आणि कामगारांना राहण्यासाठी. इथं कोण आहे, तर EIU रिपोर्ट आहे. महागडे शहर कोणते, न्यूयॉर्क आणि सिंगापूर. हा फरक थोडासा काय करा लक्षात घ्या, तिथं तुम्हाला हाँगकाँग आणि इकडे कोण दिसतं, न्यूयॉर्क किंवा सिंगापूर. मग इथं फरक काय लक्षात ठेवायचा आहे, तो अहवाल मर्सरचा होता आणि हा अहवाल कोणाचा आहे, तर EIU या संस्थेचा आहे. हा एक फरक काय करा लक्षात ठेवा, वाचताना तुम्हाला 100% इथं काय होतं, कन्फ्युजन होतं, मात्र इथं लेक्चर मधून काय करा, कव्हर करून घ्या. त्यानंतर जगातल्या सगळ्यात प्रभावशाली महिलांची यादी जर बनवली, तर युरोपियन कमिशनच्या ज्या काही अध्यक्ष आहेत, उर्सुला वॅन डर लियन, ज्या बेल्जियमच्या आहेत, त्या जगातल्या सगळ्यात काय आहेत, प्रभावशाली महिला आहेत. प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो की युरोपियन कमिशनच्या अध्यक्ष कोण आहेत, तर त्या आहेत उर्सुला वॅन डर लियन, बेल्जियमच्या आहेत आणि त्या काय आहेत, जगातल्या सगळ्यात प्रभावशाली महिला आहेत. त्यानंतर युरोपियन सेंट्रल बँकेच्या ज्या काही अध्यक्ष आहेत, क्रिस्टिना लागार्ड, ह्या ज्या जर्मनीच्या आहेत, त्या काय दुसऱ्या प्रभावशाली महिला आहेत. जर भारताचा विचार करायला गेलं तर निर्मला सीतारामन ज्या काही आहेत, त्या भारतामधल्या सगळ्यात प्रभावशाली महिला आहेत. त्यानंतर रोशनी मल्होत्रा, माधवी भुज, ह्या काय आहेत, अध्यक्ष आपल्याला बघायला मिळतात सेबीच्या, ह्या काय आहेत, पॉवरफुल किंवा आपण प्रभावशाली महिला त्यांना काय करू शकतो, भारतामधल्या म्हणू शकतो. त्यानंतर सामाजिक शत्रुत्व निर्देशांक जर बघितलं, तर पहिले जे काही 11 देश आहेत, त्या 11 देशांमध्ये पहिल्या स्थानावरती कोणाचा समावेश होतो, भारताचा समावेश होतो. एवढं काही महत्वाचं नाहीये, फॉर्मॅलिटी म्हणून लक्षात ठेवा. सामाजिक शत्रुत्व निर्देशांक जो काही आहे त्याच्यानुसार भारताचा काय होतो, पहिल्या क्रमांक लागतो. त्यानंतर असं पहिल्यांदाच झालंय की जे काही रेमिटन्स आहे, हा भारताचा रेमिटन्स 100 अब्ज डॉलरच्या पलीकडे गेलेला आहे. बघा रेमिटन्स जो काही आहे, तो रेमिटन्स प्राप्त करणाऱ्या देशांमध्ये जो काही भारत आहे, हा भारत पहिल्या स्थानावरती आहे. आणि जागतिक बँकेने काय केलाय, हा अहवाल दिलेला आहे. आता रेमिटन्स म्हणजे काय, तर जे काही लोक आहेत हे विदेशामध्ये राहत असतात आणि विदेशामधून काय करत असतात, मायदेशामध्ये पैसे पाठवत असतात, त्याला रेमिटन्स म्हणायचं. तर रेमिटन्सच्या बाबतीमध्ये जो काही भारत आहे हा जगामध्ये अव्वल आहे रेमिटन्स प्राप्त करणाऱ्या देशांमध्ये. 2 नंबरला आहे मेक्सिको, 3 नंबरला आहे चीन. भारताने 100 अब्ज डॉलरचा काय केलेला आहे, टप्पा पार पाडलेला आहे. आता रेमिटन्सच्या बाबतीमध्ये जर विचार करायला गेलं, तर जो काही आखाती देशामधून रेमिटन्स प्राप्त होत होता त्याच्यामध्ये आपल्याला घट झालेली बघायला मिळते. तो 54% (28%) आलेला आहे. आणि जो काही अमेरिकन, ब्रिटन, सिंगापूर हे जे काही देश आहेत, या देशांमधून मिळणारा रेमिटन्स आहे त्याच्यामध्ये काय झालेली आहे, जवळपास 36% वाढ झालेली आहे. म्हणजे आखाती देशातून आपल्याला जो काही रेमिटन्स मिळत होता तो कमी झालेला आहे. अमेरिका, सिंगापूर, ब्रिटन या देशांमधून जो काही रेमिटन्स मिळतोय त्याच्यामध्ये काय झालेली आहे, वाढ झालेली आहे. रेमिटन्सचा आपण 100 अब्जचा टप्पा पार पाडलेला आहे. भारत रेमिटन्स प्राप्त मध्ये काय आहे, अव्वल स्थानी आहे. त्यानंतर जर बघायला गेलं, तर BBCची प्रभावशाली महिलांची जर यादी तयार केली, तर इतर रँकिंग दिलं जात नाही, मात्र 100 महिला असतात. आणि या 100 महिलांमध्ये 4 महिला भारतीय आहेत, प्रियंका चोप्रा, गीतांजली श्री, शिरीषा बांधला आणि स्नेहा जावळे, ह्या ज्या काही 4 महिला आहेत यांचा BBCच्या प्रभावशाली महिलांच्या यादीमध्ये काय करण्यात आलाय, समावेश करण्यात आलेला आहे. ही एक गोष्ट काय करा लक्षात ठेवा. त्यानंतर माता मृत्यूचं जे काही प्रमाण आहे, ते माता मृत्यूचं प्रमाण 130 वरून आता किती झालेले, 97 झालेले. बघा 2014-16 माता मृत्यूचं प्रमाण 130 होत, ते प्रमाण आता 2018 काय आले, 97 झालेलं आहे. जर सगळ्यात कमी माता मृत्यू जर बघायला गेलं, तर सगळ्यात कमी माता मृत्यू जर जो काही आहे तो केरळ राज्यामध्ये,
दोन नंबरचं राज्य आहे महाराष्ट्र, कमी याच्यामध्ये केरळमध्ये 19 आहे, महाराष्ट्रामध्ये 33 आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय, सर्वाधिक मातामृत्यू दर जो काही आहे तो सगळ्याधिक मातामृत्यू दर किती आहे, आसाममध्ये 195 आहे. एचडीजी अंतर्गत मातामृत्यूचं जे काही टार्गेट आहे ते किती आहे, तर 70 आहे. ही एक गोष्ट काय करा लक्षात ठेवा, महत्वाच्या गोष्टी आहेत. त्यानंतर बघा काही महत्वाचे निर्देशांक आहेत, आणि हे जे काही महत्वाचे निर्देशांक आहेत त्या महत्वाच्या निर्देशांकामध्ये तुम्हाला काय करावं लागेल, आता हे पाठ करावं लागेल. काय काय पाठ करावं लागेल, की पहिला देश कोणता आहे, त्यानंतर हा त्याच्याबद्दलची जी काही इतर माहिती आहे, शेवटचा देश कोणता आहे, ह्या सगळ्या माहिती काय करावी लागेल तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. इथं फॉर्मॅलिटी म्हणून काय करतो मी, एक फास्ट मध्ये फक्त इथं तुमची रिव्हिजन घेतो. जर बघायला गेलं तर मानव विकास निर्देशांकानुसार भारताचं स्थान आहे 132वं, अव्वल आहे त्याच्यामध्ये स्वित्झर्लंड, शेवटचं स्थान आहे दक्षिण सुदान. यूएनडीपी जो काही आहे तो यूएनडीपी काय करतं, जाहीर करतं. बहुआयामी निर्देशांक जो काही आहे, बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक, एक नंबरचं स्थान आहे भारताला. त्यानंतर यूएनडीपी आणि जी काही ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी आहे त्यांच्यातर्फे हा दिला जातो. जागतिक भूक निर्देशांक मध्ये एक नंबरचं स्थान आहे एमएनला आणि भारताला 107वं स्थान आहे. भ्रष्टाचार आकलन निर्देशांक जो काही आहे त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक आहे 85, आणि सगळ्यात भ्रष्टाचारी जर देश बघायला गेला तर तो आहे दक्षिण सुदान. लोकशाही निर्देशांकानुसार जे काही आहे भारताचं स्थान 46 आहे, अव्वल आहे नॉर्वे. आणि लोकशाहीमध्ये तळाला जर बघायला गेलं तर तो आहे अफगाणिस्तान. इकॉनॉमिक इंटेलिजन्स इनोड जो काही आहे त्याच्यामध्ये मिळतं. आणि भारत जो काही आहे तो सदोष लोकशाहीमध्ये काय होतो इथे मोडतो. त्यानंतर बौद्धिक संपदा निर्देशांकानुसार भारत आहे 43व्या क्रमांकावरती, एक नंबरला आहे अमेरिका. जागतिक आनंद अहवाल जर तुम्ही बघितला तर आनंद अहवालामध्ये आहे भारताचा क्रमांक 136. सगळ्यात आनंदी देश जर कोणता बघितला तर तो आहे फिनलँड. आणि सगळ्यात आनंदी देशामध्ये तळाला जर कोण आहे तर ते आहे अफगाणिस्तान. त्यानंतर पुढचं आहे जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य निर्देशांक. वृत्तपत्रामध्ये भारताचं स्थान आहे 150, आणि एक नंबरला आहे नॉर्वे, सगळ्यात शेवटी आहे उत्तर कोरिया. रिपोर्टर्स विदाउट बॉर्डर्स ही जी काही संस्था आहे ती संस्था काय करत असते, हा अहवाल देत असते. प्रवास आणि पर्यटन जर निर्देशांक बघितला तर भारत आहे 54, एक नंबरला आहे जपान. त्यानंतर जागतिक जगण्या योग्यता निर्देशांक याच्यामध्ये जर बघितलं तर अव्वल शहर आहे व्हिएन्ना, आणि सगळ्यात शेवटचं शहर आहे दमास्कस. म्हणजे जगण्यायोग्य जर चांगलं शहर कोणतं असेल तर ते आहे व्हिएन्ना, आणि सगळ्यात शेवटचं जर कोणतं शहर असेल तर ते आहे दमास्कस. हे काय करा लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचं जर बघायला गेलं तर जागतिक स्पर्धात्मकता निर्देशांकामध्ये भारताचा क्रमांक आहे 37, आणि डेन्मार्कचा क्रमांक आहे, डेन्मार्क काय आहे अव्वल स्थानी आहे. कदाचित तिथं तुम्हाला हे व्यवस्थित दिसत नसेल तर तुम्ही काय करा की मी जे काही नोट्स पाठवेल त्याच्या काय करा झेरॉक्स वगैरे काही करू शकता, तुम्ही मारून घेऊ शकता. पर्यावरण कामगिरी निर्देशांकानुसार भारत 180व्या स्थानावरती आहे, डेन्मार्क आहे इथं अव्वल. हेनलेस पासपोर्टनुसार भारत आहे 87 स्थानावरती, एक नंबरला आहे जपान, शेवटी आहे अफगाणिस्तान. त्यानंतर जागतिक लैंगिक अंतरनिर्देशांकानुसार जे काही आहे भारताचं स्थान काय आहे 135, अव्वल स्थान कोण आहे आइसलँड, आणि शेवटचं स्थान कोणतं आहे अफगाणिस्तानचं. बघा हिथं प्रश्न विचारला होता, जी काही PSI मुख्य परीक्षा 2020 ची आहे, तर हा प्रश्न विचारला होता की जागतिक लैंगिक अंतर निर्देशांकानुसार अव्वल देश कोणता आहे, तर आइसलँड आहे. म्हणजे याच्या हा जो काही टॉपिक आहे, हे जे काही निर्देशांक आहेत याच्यावरती काय केलं जात, आयोगाकडून आपल्याला प्रश्न विचारले जातात. शाश्वत विकास लक्ष्य अहवाल जो काही आहे, भारत 121व्या स्थानी, फिनलँड एक नंबरला आहे. त्यानंतर जे काही असमानता कमी करण्याचा निर्देशांक आहे याच्यामध्ये अव्वल आहे नॉर्वे, भारत आहे 130 कितव्या स्थानावरती, 123व्या स्थानावरती. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स मध्ये भारत 40वा आहे, स्वित्झर्लंड आहे अव्वल, आणि सगळ्यात शेवटी कोण आहे गिनी आहे. सर्वाधिक ध्वनी प्रदूषण जे काही आहे त्या सर्वाधिक ध्वनी प्रदूषण शहरामध्ये कोण आहे, तर ढाका जे काही आहे ते अव्वल आहे. हे काय करा लक्षात ठेवा. आणि सगळ्यात शांत जे काही शहर आहे ते जॉर्डन मधलं इब्रिड जे काही आहे हे जगामधलं सगळ्यात शांत शहर आहे. भारतामधलं सगळ्यात जर ध्वनी प्रदूषित शहर जर बघायला गेलं तर ते आहे मुरादाबाद. त्यानंतर जागतिक पेन्शन निर्देशांक जो काही आहे तो आहे 41व्या क्रमांकावरती, इथं आहे आइसलँड एक नंबरला, आणि थायलंड काय आहे इथे सगळ्यात शेवटी आहे. एवढ्या महत्वाच्या गोष्टी काय करायच्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, एक्झामला हे काय केलं जातं विचारलं जातं. तर बघा सगळे जे काही महत्वाचे निर्देशांक आहेत ते महत्वाचे निर्देशांक काय केलेले आहेत आपण बघितलेले आहेत. ही जी काही व्हिडिओ आहे
आपण करंट अफेअरच्या घेतोय, ह्या मी तुम्हाला दररोज एक व्हिडिओ काय करतोय अपलोड करतोय, याची जी काही लिंक आहे ती तुमच्या सगळ्या मित्रांना काय करा फॉरवर्ड करा, आणि तुम्ही ही एक जी काही व्हिडिओ आहे ती एक दोन वेळा तरी बघा, जेणेकरून तुम्हाला काय करणार नाही, जास्त एफर्ट्स घ्यायची गरज पडणार नाही. बऱ्यापैकी सगळ्या चालू घडामोडी ज्या काही आहेत त्या मी कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. 99% तुमचा जो काही चालू घडामोडींचा अभ्यास आहे ते या व्हिडिओ मधून काय होईल पूर्ण होईल. चला थांबूयात, धन्यवाद.